नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। मालवणमध्ये खळबळजनक घटना, चोरीच्या उद्देशाने घरात घुसून वृद्धीचा खून, चक्क रुग्णवाहिकेतच यशस्वी प्रसूती, कणकवली उपजिल्हा रुग्णालयात स्त्री रोगतज्ञ नाही, आणि उडाळ MIDC घनकचरा प्रकल्पाला तीव्र विरोध। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी इथं युरेका आउटसोर्सिंग सोल्युशनच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं। युरेकाचे CEO सौरभ सक्सेना यांच्या हस्ते फीत कापत तसंच दीप प्रज्वलन करत शुभारंभ करण्यात आला। या कंपनीच्या माध्यमातून 500 युवक युवतींना रोजगार देण्याचा मानस यावेळी व्यक्त केला। मेरा नाम सौरभ सक्सेना है। मैं US ग्लोब का चीफ ऑपरेटिंग ऑफिसर हूँ। हमारी कंपनी एक थाने बेस्ड आउटसोर्सिंग कंपनी है। अभी जो हमारे ऑफिसेज़ हैं वो ज़्यादातर सारे मेट्रोज़ में हैं, विच इज़ नोएडा में हमारा एक ऑफिस है, थाने में ऑफिस है, बेंगलोर में है, चेन्नई में है, चंडीगढ़ में है, एंड हमने भुवनेश्वर और सावंतवाड़ी में अपने सेंटर शुरू करे हैं। हम एक आउटसोर्सिंग कंपनी, हमारे बड़े बड़े क्लाइंट्स हैं, हमारे बैंकिंग के क्लाइंट्स हैं, हमारे इलेक्ट्रॉनिक्स के क्लाइंट हैं, हमारे ऑटो के क्लाइंट्स हैं। उन क्लाइंट्स को एक कॉस्ट इफ़ेक्टिव सर्विसेज की बहुत सख्त ज़रूरत है, और हमने इसको शुभारंभ इसलिए किया है कि जिससे हम यहाँ पे भी लोगों को रोज़गार दे सकें, एंड जो हमारे कस्टमर्स का रिक्वायरमेंट है एक कॉस्ट इफ़ेक्टिव सर्विसेज का, वो भी पूरा हो सके। तो एक ये बहुत ही अच्छी शुरुआत मुझे लग रही है, जिसकी वजह से दोनों तरफ की पार्टीज़ को इसका फ़ायदा होगा। यहाँ पे लोगों का एम्प्लॉयमेंट जनरेट होगा, वहाँ पे हम एक बहुत ही कॉस्ट इफ़ेक्टिव सर्विस अपने कस्टमर्स को प्रोवाइड कर सकेंगे। हमारे जो कस्टमर्स हैं उनके कस्टमर्स भी Tier 3 Tier 4 टाउन के हैं, तो उनको जो बात करने का लहजा है, उनसे जैसे बात करनी है, आई थिंक सावंतवाड़ी के लोग उसको पूरी तरह से निभा पाएंगे। एंड हम इस जो हमारा ये स्ट्रक्चर जो बना है अभी, जिसकी शुरुआत है, इसको बढ़ाने का आगे पूरा हमारा विचार है। धन्यवाद। शुभारंभ म्हणजे आमच्यासाठी एक मोठा प्रयत्न कंप्लीट झाला आहे म्हणेन मी। छोटंसं शहर, फक्त आम्ही जस्ट एक म्हटलं की गोव्यापासून जरा पुढे जाऊन बघू की कसे लोक आहेत, काय प्रवृत्ती आहे वगैरे, पण हो एक प्रयत्न सुरू तर केला आम्ही मायकल विनायक यांच्या बरोबर, आणि 25 सीट आम्ही प्रयत्न करून चालू केले इकडे, पण बघता त्यात 75 सीटपर्यंत आम्ही आलो आहोत। आमची पुढेही सावंतवाडी आणि तिकडच्या रहिवाशांकडनं हीच अपेक्षा आहे की ते जास्तीत जास्त आमच्याकडे आपले फॅमिली मेंबर्स किंवा ह्यांना प्रमोट करू, ज्यांनी एक रोजगार तर भेटतोच आहे, पण त्यांना शिकण्यात म्हणजे मुंबई किंवा इतर शहरांना न जाता, किंवा गोवा जवळचं म्हणजे गोवा न जाता इकडेच त्यांना एक रोजगार मिळेल। आणि पुढेही आम्ही सीट्स वाढवण्याचा आमचं चालूच आहे। जसं आता यापुढे ॲटलिस्ट आम्ही 200 ते 500 सीट्स पुढे ह्याच शहरात सुरू करण्याचा आमचा विचार आहे। हम लोग US ग्लोब की तरफ से ये अपॉर्चुनिटी हम ढूंढ रहे थे कि हम Tier 3 सिटी में जाएं, वहाँ के लोगों को हम जॉब की अपॉर्चुनिटी प्रोवाइड करें। इसके लिए हमने सावंतवाड़ी का लोकेशन आइडेंटिफाई किया। हम यहाँ का रेकी किया, हमने देखा यहाँ पर आने के बाद हमने सेंटर देखा, यहाँ के लोगों से मिले हमने, उसके बाद हमने फाइनलाइज़ किया कि हमें यहाँ पर जॉब अपॉर्चुनिटी क्रिएट करनी चाहिए। इसलिए सबसे पहले हमने कुछ प्रोसेस स्टार्ट किए यहाँ पर, जो अभी बहुत ही ऐसे चल रहा है। जो हमने यहाँ के लोग पहले थाने, पुणे, मुंबई जाते थे जॉब करने के लिए, उनको अब यहीं उनके घर में ही जॉब मिल रहा है। दे आर मोर हैप्पी एंड मोर कॉन्फिडेंट, वो पास में रह के जॉब कर रहे हैं, दे आर वेरी हैप्पी। तो US ग्लोब का ये विज़न है कि हम यहाँ पर एक बड़ा सेंटर शुरू करें, ज़्यादा लोगों को अपॉर्चुनिटी दें नौकरी की, ये हमारा विज़न है। जर कोकण बघायला गेलं तर 10वीत असेल, 12वीत असेल, 15वीत असेल, कोकण बोर्ड हा कायमचा जिल्ह्यात नाही राज्यात 1 नंबरच्या स्टेपवर असतो, पण रोजगाराची संधी आपल्याकडे मुलांना उपलब्ध नव्हती। पुणे, मुंबई नाही तर गोवा या दृष्टीने आपले मुलं कामाला होती, आणि त्यात
काय आपण जर बघितलं तर सावंतवाडीतली आपण जर खेडेगावातली घरं बघितली तर ती रिकामी घरं राहिली होती. तर भविष्यात इथेच रोजगार निर्मिती करण्याच्या दृष्टीने आमचा बरेच दिवस प्रयत्न चालू होता. त्यात आपले US ग्लोब ही जी कंपनी आहे त्यांना आम्ही पाठपुरावा केला आणि त्यांच्या जे आमचे सगळे सर्स आहेत, CEO असतील, आमचे सिट्टीकर साहेब असतील, यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि सावंतवाडीत त्यांनी हे दाखवलं की ती Tier 4 सिटी आहे आपली आणि ते मेट्रो सिटीमध्ये काम करत आहेत. पण त्यांनी विश्वास दाखवला की सावंतवाडीमध्ये आपण येऊ आणि एक 25 सीटने आपण ट्राय करू आणि ती जर सक्सेस झाली तर आम्ही नक्कीच एक 500 सीटपर्यंत त्याचा उद्घाटन करू. आपण हे 4 महिने पहिलं सुरू केलं, कोणालाच सांगितलं नाही. म्हटलं आपल्या मुलांचा कॉन्फिडन्स लेवल वाढला पाहिजे या दृष्टीने आम्ही चालू केलं आणि आम्हाला त्याला सक्सेस रेट मिळाला. त्यासाठी आज त्यांनी अप्रुव्हल दिलं आणि भविष्यातलं आज आमचं अधिकृत सेंटर म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर असेल, सगळे असेल, आज त्यांचं अधिकृत सेंटर म्हणून त्यांना मान्यता दिली आणि आमच्या माध्यमातून आणि आमची आता बिग कंपनी आपण एक स्थापन केली आहे त्या दृष्टीने आणि त्यांची US ग्लोब या दोन्ही कंपनीच्या माध्यमातून आपण नक्कीच सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्गातले असतील म्हणजे सावंतवाडी शहरातलेच नाही, जरी आपण शहरामध्ये आपलं जरी चालू असेल तरी जिल्ह्यातले विद्यार्थी जे 10वी 12वी 15वीपर्यंत विद्यार्थी शिकलेले आहेत यांना आपण नक्कीच नोकरी देण्याचं काम या माध्यमातून करू आणि त्यांच्या माध्यमातून कमीच ते 500 मुलांना आपण स्थानिक लेवलवर रोजगार देण्याचा नक्कीच या 2 वर्षात प्रयत्न करू. आता मी मायकल विनायक आणि ओएससीच्या माध्यमातून US ग्लोब कंपनीचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला सावंतवाडीत एक अपॉर्च्युनिटी क्रिएट करून दिली. आम्ही अजून प्रयत्न करत आहोत, अजून आम्हाला जागा पण बघायची आहेत नवीन सेंटर्ससाठी. तर या मग ते सांगून मी सगळ्या ते जे बसलेले मान्यवर आहेत त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद करतो. कणकवली शहर हे केवळ जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये देखील कायमच चर्चेत राहिलं आहे. कारण या शहरातील राजकीय संघर्षानं अनेकदा टोकाची सीमा गाठली आहे. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक आता होत आहे. यापूर्वी झालेल्या 4ही निवडणुकांमध्ये कणकवलीकरांना वेगवेगळी राजकीय समीकरणं दिसली होती. आताची 5वी पंचवार्षिक निवडणूक ही अशाच बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे चर्चेत आहे. याच निमित्तानं कणकवली नगरपंचायतीच्या आत्तापर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांचा फ्लॅशबॅक घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी. कणकवली नगरपंचायत निवडणूक ही केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत असते. याचं कारण आहे कणकवली शहरामधलं अत्यंत संवेदनशील असणारं राजकीय वातावरण. या कणकवली शहराने कायमच धगधगता राजकीय संघर्ष पाहिला आहे. मग तो संघर्ष कधी नारायण राणे आणि संदेश पारकर यांच्यामध्ये झाला आहे, कधी हा संघर्ष संदेश पारकर यांचा त्यांचीच साथ सोडून गेलेल्या कार्यकर्त्यांच्या सोबत झाला आहे. अर्थातच कणकवली शहरामध्ये राजकीय संघर्ष कायमच दिसून आला आहे. कणकवली नगरपंचायतीची आता जी निवडणूक होणार आहे ही 5वी पंचवार्षिक निवडणूक आहे. यापूर्वीच्या ज्या 4 निवडणुका झाल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये प्रत्येक वेळी वेगवेगळी राजकीय समीकरणे दिसून आली आहेत. आज कणकवली नगरपंचायतीची 5वी निवडणूक होत आहे. या निमित्तानेच आता यापूर्वीच्या 4 निवडणुका कशा झाल्या आहेत त्याचीच माहिती कोकसात लाईव्हच्या दर्शकांना आम्ही देत आहोत. तत्कालीन ग्रामपंचायत असणाऱ्या कणकवली शहराला डिसेंबर 2002 मध्ये नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झाला आणि अर्थातच एप्रिल 2003 मध्ये कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक पार पडली. आता ह्या निवडणुकीला किनार होती ती राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन कार्यकर्ते सत्यविजय भिसे यांची झालेली हत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती नारायण राणे जे तेव्हा विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते त्यांचा जाळलेला बंगला, याच पार्श्वभूमीवरती कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक झाली. वास्तविक कणकवली शहर जोपर्यंत ग्रामपंचायत होती तोपर्यंत ह्या शहरावरती संदेश पारकर यांनी कायमच वर्चस्व ठेवलेलं होतं. साहजिकच कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक देखील संदेश पारकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक यांचा काँग्रेस पक्ष हे एकत्रितपणे जिंकतील असा त्यावेळी अंदाज होता. मात्र ही नगरपंचायत पारकर किंवा नाईक यांच्या ताब्यामध्ये सहजपणे नारायण राणे देतील हे शक्यच नव्हतं. गंमत म्हणजे संदेश पारकर यांचेच तेव्हाचे विश्वासू सहकारी गणेश उर्फ बंटू हरणे यांना नारायण राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपल्या शिवसेना पक्षात घेतलं आणि त्यांनाच शिवसेनेतर्फे
नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली होती. तर संदेश पारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक कार्यरत असलेला काँग्रेस पक्ष यांनी आघाडी करून ही निवडणूक शिवसेनेच्या विरोधात लढवली होती. वास्तविक त्या निवडणुकीमध्ये नाही जरी म्हटलं तरी निवडणूक एकतर्फी होणार याचा अंदाज कुठेतरी होता. मात्र निवडणुकीमध्ये भला मोठा संघर्ष पाहायला मिळत होता. त्याची कारणं होती हीच की सत्यविजय भिसे यांची हत्या आणि नारायण राणे यांचा जाळलेला बंगला. याच पार्श्वभूमीवरती ती निवडणूक अगदी धगधगत्या राजकीय संघर्षामध्ये पार पडली होती. वास्तविक 17 पैकी तब्बल 15 जागा तेव्हा संदेश पारकर यांच्या राष्ट्रवादीने आणि वैभव नाईक यांच्या काँग्रेसने जिंकला होत्या. शिवसेनेला फक्त 2 जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. विशेष म्हणजे त्यावेळी नगराध्यक्षपदासाठी थेट मतदान झालं होतं आणि संदेश पारकर हे चांगल्या फरकाने बंडू हरणे यांच्यावर मात करून विजयी झाले होते. एप्रिल 2008 मध्ये कणकवली नगरपंचायतीची दुसरी पंचवार्षिक निवडणूक झाली. वास्तविक ही दुसरी निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये बरेच काही बदल घडले होते. संदेश पारकर यांचे अनेक विश्वासू सहकारी होते. समीर नलावडे, बंडू गांगण असे अनेक जण होते ज्यांनी काही कारणास्तव संदेश पारकर यांची साथ सोडली होती. दुसऱ्या बाजूला आतापर्यंत शिवसेनेमध्ये असणारे नारायण राणे हे काँग्रेसमध्ये दाखल झाले होते आणि ते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते. अर्थात नारायण राणे काँग्रेसमध्ये दाखल झाल्यामुळे यापूर्वी काँग्रेसमध्ये कार्यरत असणारे आणि कणकवली नगरपंचायतीचे तत्कालीन उपनगराध्यक्ष असलेले वैभव नाईक हे नाराज होते. अशातच एप्रिल 2008 मध्ये कणकवली नगरपंचायतीची दुसरी निवडणूक जाहीर झाली होती. वास्तविक नारायण राणे स्वतः सत्तेमध्ये असल्यामुळे आणि संदेश पारकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असल्यामुळे ही लढत 2 सत्ताधारी पक्षांमध्ये होणार हे जवळपास निश्चित झालं होतं आणि ती लढत ही तशीच झाली. वैभव नाईक हे नाराज होते. त्यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि कणकवली शहर विकास आघाडी स्थापन केली. संदेश पारकर कार्यरत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईकांची शहर विकास आघाडी यांनी एकत्रितरित्या तेव्हाच्या नारायण राणेंच्या काँग्रेसच्या समोर ही नगरपंचायत निवडणूक लढवली होती. वास्तविक संदेश पारकर यांचे अनेक विश्वासू कार्यकर्ते ज्यांनी संदेश पारकर यांची साथ सोडली होती त्याचा मोठा फटका त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांना बसला होता. याच कार्यकर्त्यांनी नारायण राणेंना मोठी ताकद दिली आणि कधी नव्हे ते कणकवली शहरावरती पहिल्यांदाच नारायण राणेंचे राज्य प्रस्थापित झाले. अर्थातच कणकवली नगरपंचायतीवर काँग्रेसची सत्ता आली होती आणि कणकवली शहराच्या इतिहासामध्ये कधी नव्हे ते पहिल्यांदाच संदेश पारकर यांना मोठा पराभव सहन करावा लागला होता. एप्रिल 2013 मध्ये कणकवली नगरपंचायतीची तिसरी पंचवार्षिक निवडणूक पार पडली. आता गंमत अशी होती, या निवडणुकीच्या पूर्वी बरेच पक्षबदल घडले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराज असलेले संदेश पारकर यांनी थेट तेव्हा नारायण राणे कार्यरत असलेल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये काँग्रेसमध्ये नाराज असलेले वैभव नाईक हे शिवसेनेमध्ये दाखल झाले होते. अर्थातच नारायण राणे आणि संदेश पारकर हे एका पक्षामध्ये कार्यरत होते तर त्यांच्या विरोधामध्ये वैभव नाईक हे शिवसेनेच्या माध्यमातून कार्यरत होते. विशेष म्हणजे कणकवली नगरपंचायतीच्या पहिल्या 2 निवडणुका या संदेश पारकर आणि वैभव नाईक या जोडीने एकत्रितरित्या लढल्या होत्या आणि 2013 मध्ये ही जोडी परस्परांच्या समोर उभी ठाकली होती. वास्तविक नारायण राणे यांचा काँग्रेस पक्ष आणि त्यामध्ये दाखल झालेले संदेश पारकर त्याच्यामुळे त्या काँग्रेस पक्षाची ताकद भली मोठी होती आणि याच ताकदीच्या बळावरती तेव्हाच्या काँग्रेस पक्षाने तेव्हाच्या अखंड शिवसेना पक्षावरती एकतर्फी मात केली होती आणि कणकवली नगरपंचायत पुन्हा एकदा काँग्रेसच्या अर्थातच नारायण राणे आणि तेव्हाचे संदेश पारकर यांच्या ताब्यामध्ये आली होती. एप्रिल 2018 मध्ये कणकवली नगरपंचायतीची 4थी पंचवार्षिक निवडणूक झाली. वास्तविक या निवडणुकीमध्ये देखील बरेच पक्षबदल घडले होते. याच्यातला एक महत्त्वाचा पक्षबदल असा होता की नारायण राणे यांनी काँग्रेस पक्ष सोडला होता आणि स्वतःचा स्वाभिमान पक्ष स्थापन केला होता. दुसऱ्या बाजूला 2013च्या निवडणुकीमध्ये ज्या संदेश पारकर यांनी नारायण राणेंच्या साथीने निवडणूक लढवली होती नगरपंचायतीची त्या संदेश पारकरांनी काही कारणास्तव नारायण राणे यांची साथ सोडली होती व ते भाजपच्या गोटामध्ये दाखल झाले होते. भाजप पक्ष त्यावेळी राज्याच्या सत्तेमध्ये होता. अर्थातच वैभव नाईक हे यापूर्वी शिवसेनेमध्ये असल्यामुळे भाजपचे संदेश पारकर आणि शिवसेनेचे वैभव नाईक असे दोघेजण पुन्हा एकदा 2018च्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आले होते. 2003च्या निवडणुकीमध्ये जसं मतदारांमधून नगराध्यक्ष निवडायचा होता तसंच 2018च्या निवडणुकीमध्ये सुद्धा मतदारांमधून नगराध्यक्ष निवडायचा होता.
विशेष म्हणजे भाजप पक्षातर्फे, भाजप आणि शिवसेना यांच्या युतीतर्फे संदेश पारकर हेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. त्यांच्यासमोर तेव्हाच्या नारायण राणे यांच्या स्वाभिमान पक्षातर्फे समीर नलावडे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. वास्तविक ती निवडणूक प्रचंड अटीतटीची होईल असा अंदाज होताच. त्यानुसार ती निवडणूक अटीतटीची झाली सुद्धा. नगरसेवक पदांच्या ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये मात्र 17 पैकी 11 जागा तेव्हाच्या स्वाभिमान पक्षाने जिंकल्या होत्या. तर नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये समीर नलावडे हे कधी काळी संदेश पारकर यांचे कार्यकर्ते होतेच. तेच स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून संदेश पारकर यांच्यासमोर उभे ठाकले होते. वास्तविक संदेश पारकर ही लढत सहजपणे जिंकतील असं वाटलं होतं. मात्र काही राजकीय समीकरणे वेगळी घडली होती. शिवसेना आणि भाजप यांची युती होती. त्या युतीमध्ये सुद्धा 4 जागा अशा होत्या ज्याच्यावर त्यांनी मैत्रीपूर्ण लढती केल्या होत्या. दुसऱ्या बाजूला कणकवली शहरामध्ये एक शहर विकास आघाडी, स्थानिक नागरिकांची कणकवली विकास आघाडी स्थापन झाली होती. त्या आघाडीच्या उमेदवाराने, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने बरीच मतं घेतली होती आणि ह्या सगळ्याचा फटका संदेश पारकर यांना बसला होता. नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली तेव्हाच्या स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नितेश राणेंच्या मार्गदर्शनाखाली समीर नलावडे असतील, बंडू हरणे असतील यांनी एक मोठी ताकद उभी केली होती. खूप मेहनत घेतली होती आणि या सर्वाचा इम्पॅक्ट असा घडला होता की कधी नव्हे ते संदेश पारकर यांना स्वतः निवडणूक लढवत असताना ह्या कणकवली शहरामध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. 36 मतांनी स्वाभिमान पक्षाचे समीर नलावडे नगराध्यक्ष बसले होते. कणकवली नगरपंचायतीची आता 5वी पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली आहे. वास्तविक या निवडणुकीच्या दरम्यानही अनेक पक्षबदल घडलेले आहेत. 2018ची जी नगरपंचायत निवडणूक होती ती नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांनी तेव्हाच्या स्वाभिमान पक्षामधून लढवली होती. कालांतराने हा स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन झाला. अर्थातच कणकवली नगरपंचायतीची गतवर्षीची सत्ता ही भाजपची होती. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर ज्यांनी 2018ची नगरपंचायत भाजपच्या चिन्हावर लढवली होती तेच संदेश पारकर पुढे नारायण राणे यांचा भाजप प्रवेश झाल्याच्या नंतर संदेश पारकर यांनी भाजप पक्ष सोडला आणि ते शिवसेनेच्या गोटामध्ये दाखल झाले. सध्या ते उबाठा शिवसेना या पक्षामध्ये कार्यरत असून जिल्हा प्रमुख आहेत. अर्थातच संदेश पारकर आणि वैभव नाईक ही जोडी एकाच पक्षात कार्यरत असल्यामुळे ही जोडी पुन्हा एकदा या निवडणुकीला एकत्रितरित्या सामोरी जाणार आहे. दुसऱ्या बाजूला नारायण राणे यांचा जो भाजप पक्ष आहे, मागील सत्तेच्या कालावधीमध्ये कणकवली शहरामध्ये बरीच चांगली विकास कामे झालेली आहेत. समीर नलावडे यांनीही चांगलं काम केलेलं आहे. अर्थातच यावेळी सुद्धा समीर नलावडे हेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील असे अंदाज बांधले जात आहेत. तर संदेश पारकर भलेही 2018च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता, मात्र तेव्हाची जी काही कारणं होती जी त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरली होती त्यातील बहुतांश कारणं आता घडण्याची शक्यता तशी कमी दिसते आहे. साहजिकच संदेश पारकर यांनी उबाठा शिवसेना या पक्षाच्या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवावी असे पारकर यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, उबाठा शिवसेना कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सध्या तरी कणकवली शहरामध्ये कणकवली शहर विकास आघाडी होणार अशा संदर्भात काही चर्चा घडल्या होत्या. माजी आमदार राजेंद्र तिरी जे शिंदे शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या माध्यमातून ही शहर विकास आघाडी करण्यासंदर्भात हालचाली सुरू होत्या. वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, अनेकांनी ह्या गोष्टीला काहीसा दुजोरा पण दिला होता. मात्र मध्यंतरी नारायण राणे यांची एक पत्रकार परिषद पार पडली. भाजप पक्षाने शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल अशी महायुतीच्या माध्यमातूनच ही निवडणूक लढवावी असं मत नारायण राणे यांनी व्यक्त केलं होतं. साहजिकच शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असे दोन पक्ष एकत्र येऊन शहर विकास आघाडी करतील अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे किंवा त्याविषयी ठोस भाष्य कोणी करत नाही आहेत. राहता राहिला प्रश्न ही निवडणूक कशी होईल. एप्रिल 2003 मधील जी नगरपंचायत निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये मोठा राजकीय संघर्ष बघायला मिळाला होता. सेम तोच प्रकार 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये तसाच बघायला मिळाला होता. 2013 आणि 2018 ह्या दोन्ही निवडणुका बऱ्यापैकी शांततामय वातावरणामध्ये पार पडल्या होत्या. स्पेशली 2018ची जी निवडणूक होती खरं तर संदेश पारकर आणि समीर नलावडे अशी ही तगडी जोडी समोरासमोर उभी ठाकलेली असल्यामुळे निवडणुकीमध्ये चुरस मोठी होती. आताची निवडणूक देखील तशीच शांततामय वातावरणामध्ये पार पडावी अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिक करत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. कट्ट्याखालची गुरामवाडी येथे चोरीच्या उद्देशानं घरात घुसलेल्या अज्ञात चोरट्यांनी रोहिणी रमेश गुराम या वृद्ध महिलेचा खून केल्याची घटना सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर हल्लेखोर चोरटे पळून गेले असे बोललं जात आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे कट्ट्यासह तालुक्यात खळबळ उडाली आहे.
रोहिणी गुराम या कामासाठी बाहेर गेल्या होत्या. घराला कुलूप असल्यानं चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर आलेल्या रोहिणी गुराम या घरात आल्या असता चोरांनी तिच्यावर हल्ला करत पळून गेले. गंभीररित्या जखमी अवस्थेतील त्या महिलेला शेजारी व नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालय पेंडूरकट्टा येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मयत घोषित केलं. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पंचनामा व पुढील तपास सुरू आहे. मात्र हल्लेखोर चोरट्याचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घेतली आहे. बाहेर गोळवण आता आम्ही इथे भाऊ आहोत, सगळे आलेलो आहोत. गुन्हेगार मिळाल्याशिवाय शोध लागल्याशिवाय आम्ही बॉडी उचलायला देणार नाही. गुरामवाडीतल्यांचं लोकांचा सुद्धा पक्कून निर्णय आहे, बॉडी महिलांचं सुद्धा कारण सांगा कसा सांगा पहिले जे लोक असत ना इलेले बाहेरचे ते बाहेरच्या लोकांका सांगा पोलिसांनी सांगा म्हणजे सहकार्य असं वाटतं पोलिसांचा तर वाटू नये आमका काहीतरी कायदेशीर कारवाई करायची ते लोकांवर बाहेरचे इलेले त्यांचे पत्ते घ्यायचे. 11:15च्या मनात ती का कोणीतरी ह्या केला. आम्ही आतमध्ये गेलो ना तर ते सगळं यष्टायशोतीने अशी आतमधल्या त्या खणात अशी उद्याने होती. अशी गेलो तर बघितलं तर काय रक्तबंबाळ होती. मग याला फोन केलं, आला गाडीच घेऊन आला. त्या गाडीतनं घेतलं आणि आम्ही इकडे घेऊन आलो. निर्णय घेऊचो काय घटना नाही ना कोणीच नाही ना, एकटीच होती ना ती. शाळेतून आली हारड घातल्याने म्हणून गेले. नाही डबे नाही घेऊन झाटूक जाताना पोलिसांनी नाकाबंदी करावी. आता परिसरात काय तशी नाही घडलेले घडलेले आणि शाळेत सुद्धा तरी सांगा तो सांगा चोर गावात नाही. म्हणजे किती प्रशासन सांगा पोलीस यंत्रणा निष्क्रिय वाटतं ती बघा. बाजूक अशी घटना आता ती म्हणजे होती मी तिला सांगितलं बायो तोंड उघड. मी पाणी वगैरे भरवलं आणि तिला म्हणतं बोल ना तुला काय कोणी केलं तर डोळे ढापले. तिने बोललीच नाही. व्यक्ती असली तर सांगा आमचा न्याय मिळाल्याशिवाय ना आम्ही वडीक सांगा म्हणजे नेऊ काही देऊचो नाही. बॉडी हलवचो सुद्धा नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत. ज्या प्रकल्पाला आज नगरसेवक मंदार शिरसाट विरोध करत आहेत तो प्रकल्प त्यांच्या उपनगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात म्हणजेच 2022 मध्ये मंजूर झाला होता. मग आता ते विरोध का करत आहेत असा प्रश्न नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांनी उपस्थित केला आहे. मॅडम, आता जो कचरा प्रकल्पाचा विघटन प्रकल्प होणार आहे त्याला विरोध त्याबद्दल आपलं काय मत आहे? मुळात आधी MRDCने रजिस्टर अग्रीमेंट करून आपल्याला जी नगरपंचायतच्या ताब्यात जागा दिलेली आहे त्यावर जो प्रोजेक्ट होणार आहे तिथे आपण काही मुळात कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड असं काही करत नाही आहोत. इकडे कचरा असं लोकांचं मत आहे की तिकडे डम्पिंग ग्राउंड करणार किंवा तिकडे कचरा नेऊन साठवणार, तर तसं काही होणार नाही आहे. त्याच्यावर फक्त प्रकल्प होणार आहे. तर त्यांचा आधी मी लोकांचं पहिलं म्हणजे जो गैरसमज आहे तो दूर करू इच्छिते की तिकडे काही डम्पिंग ग्राउंड आपण करणार नाही आहोत. कचऱ्यावरचा प्रकल्प आहे तो आपण तिथे सुरू करणार आहोत. जी जागा आम्हाला MRDCने आमच्या ताब्यात दिलेली आहे त्याच्यावर आपण करतो. आणि या उपोषणाच्या तिकडे आता सध्या मंदार शिरसाट नगरसेवक आणि आपले उपनगराध्यक्ष किरण शिंदे ते देखील त्यांना सपोर्ट करायचे जी थांबले आहे. आपल्या त्याच्याबद्दल काय साहेब बघा, मुळात आधी आपल्याला जो हा MRDCने दिलेला आहे जागा जी दिलेली आहे त्याचा व्यवहार 28 एप्रिल 2022 या दिवशी पूर्ण व्यवहार त्यांचा झालेला होता. तेव्हा मुळात सत्तेवर मी इथे नव्हती. नगराध्यक्ष म्हणून करोल मॅडम होत्या आणि मंदार शिरसाट हे उपनगराध्यक्ष म्हणून होते. त्यावेळी त्यांनी मग विरोध करायला हवा होता आणि शिंदे पण तेव्हा तिकडचे नगरसेवक होते स्थानिक नगर, तेव्हाच विरोध करायला हवा होता. आता करून उपयोग काय आहे? त्यांच्याच मुळात ते जेव्हा होते तेव्हाच जागेचा व्यवहार करून MRDCने आपल्याला जागा ताब्यात दिलेली आहे. आणि जसं आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की तिकडच्या स्थानिक लोकांशी त्या दिवशी त्यांचं बोलणं झालं की कोणताही प्रॉब्लेम त्यांना नाही होणार, कोणताही त्रास नाही होणार असं आपण प्रोजेक्ट उभारणार आहोत तिकडे. त्या दृष्टिकोनात आम्ही पुढे वाटचाल करतोय. ग्रामस्थांचं म्हणणं होतं की डेमो दाखवायला आमदार साहेबांनी सांगितलेला, मात्र नगरपंचायतीने पाठवला नाही.
नाही सर, काय त्या दिवशी जेव्हा ग्रामस्थांनी आमदार साहेबांची भेट घेतली तेव्हा त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता रेस्ट हाऊसला, MIDC रेस्ट हाऊसला आपण तो डेमो दाखवणार असतो, जो आपला प्रोजेक्ट आहे तो दाखवणार असतो. ते जे भेटायला आले आमदार साहेबांना, MIDC जे कोणी विश्वस्त होते ते, त्यांना आम्ही 4 वाजता तेव्हा यायला सांगितलेलं. आमची सगळी टीम, आमचे अधिकारी, आमचे सगळे नगरसेवक तिकडे आम्ही उपलब्ध होतो त्या जागेवर, पण समोरून कोण आलेच नाही. आम्ही 4 ते 6 वाजेपर्यंत MIDC रेस्ट हाऊसला होतो, पण ते आलेच नाहीत बघायला काही. तरी पण त्यांना आम्ही सांगतो अजूनही काय असेल तुम्ही आम्हाला तारीख द्या, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही या इथे बघा नगरपंचायतला, आम्ही तुम्हाला डेमो दाखवू शकतो, जो काही प्रोजेक्ट आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो, जे प्रेझेंटेशन असेल ते. पण मुळात काय बघायच्या आधी विरोध करणे हे साहेब जरा बरोबर नाही. काहीतरी आम्ही तुम्हाला त्रास होईल असा कुठलाच प्रोजेक्ट तिकडे आणणार नाही आहोत. कुडाळ शहरातील वीज प्रश्न दिवसेंदिवस वाढत असून यामुळे व्यावसायिक तसंच सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबत आज उद्धव ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कार्यालयावरती धडक देत अधीक्षक अभियंता अभिमन्यू राग यांना चांगलंच धारेवर धरलंय. नाहीये साहेब, मीटर तेच आहे सर बरोबर. मी तेच म्हणालो तुम्हाला, काय म्हणतोय की तुम्ही सिम कार्ड त्याच्यामध्ये टाकलं नाहीये, ते सिम कार्ड टाकल्यावर ऍक्टिव्हेट होणार, पण तेच तुम्ही मीटर बसवताय. मग आम्हाला जे ओल्ड वाले जे देत होतं ना ते मीटर तुम्ही बसवत का नाही? आणि फॉल्टी जर कंप्लेंट केली ना तर फॉल्टी आहे की नाही ते चेक करतच नाहीये, डायरेक्ट घेऊन बसून चेक करून जात आहे. आणि अशी कंप्लेंट आहेत लोक घरात नसताना सुद्धा मीटर बसून गेलेले आहेत. अशी माझ्याकडे कंप्लेंट आहेत, माझ्याकडे क्लायंट आहेत तुमचे, की मी ते तुम्हाला इथे आणून दाखवू शकतो की ते घरात नाहीये आणि त्यांचं मीटर बसून गेले, त्यांनाच माहिती. आणि त्यांनी ऐका तरी 3 महिन्यानंतर ते बघतायत की आम्हाला त्याचं बिलच येत नाही. त्यावेळी नंतर तो वायरमॅन ज्यावेळी येतोय त्यावेळी तो सांगतोय तुम्हाला आता बिल येणार नाही, तुम्हाला ते तुम्हाला मोबाईलवर येणार आहे. ज्या माणसाला समजतच नाही तो साधा फोन वापरतोय, तो अँड्रॉइड फोनवरून बिल कसं तुमचं भरणार आहे? 4 महिन्यानंतर 6 महिन्यानंतर त्या एका लेडीजला 6 महिन्यानंतर तुमचं बिल आलंय 1700 रुपये. जिची कमाईच नाहीये ती एकटीच राहते म्हातारी, ती आता 1700 रुपये 6 महिन्यानंतर कुठून भरणार आहे साहेब? पण ते मीटर तेच आहे हे तर मान्य आहे, मीटर तेच आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त सिम कार्ड टाकल्यानंतर ते प्रिपेड झाले. मीटर तेच आहेत, होय की नाही एवढं सांगा. मीटर मध्ये होय की नाही एवढं सांगा. मग आणि काय सांगणार तुम्ही? ते सांगत नाही होय की नाही. मी काय म्हणतोय तुम्हाला, होय की नाही तेवढं सांगा, पण तुम्ही सांगतच नाही आहे ना. हा मग झालंच ना, आणि काय पाहिजे? म्हणजे ज्यावेळी तुम्ही प्रायव्हेट त्या तुमच्या मीटरचा डाटा त्या मेन सर्व्हरला फक्त कम्युनिकेशन करण्याकरता आहे. तुमचं मीटर हे पोस्टपेड आहे, तुम्हाला नंतर बिल भरायचं, अगोदर बिल भरायचा विषय नाही. फक्त ह्याच्यामध्ये एवढंच फायदा आहे तुमचा मीटरचा की आमचा फायदा की तुमचा आमचा काय फायदा नाही. एकाचं जरी मीटरवरचं बिल कमी झालेलं आणून द्या आणि 10 का 20 रुपये घेऊन द्या, अजूनपर्यंत एकाला बक्षीस मिळालं नाही. आणि बोर्ड खूप दिवस होता तिथे. आमचा कस्टमरचा फायदा म्हणून सांगू नका, फायदा तुमचा आणि अदानीचा, आमचा फायदा काय नाही कस्टमरचा. अदानीच्या आता ट्रान्सफॉर्मरच्या बाहेर अदानीचे मीटर बसवायला सुरू केले तुम्ही, आणि मीटर ट्रान्सफॉर्मरच्या बाहेर तुमच्या लाईन मध्ये सांगितलं ना तर ते सांगतात की आम्हाला ऑर्डरच आहे हेच बसवा. आम्ही सांगितलं आम्हाला हे मीटर कॉम्प्लेक्समध्ये रातोरात मीटर बदलून जातात लोक. एवढी तात्काळ जवळ कशी येतात तुम्ही? बाकी एवढी सांगितलं तर साहेब येत नाही म्हणून 5 मिनिटात लोकांनी सांगावं लागतं. बिल भरून चढायची परमिशन नाही. आम्ही म्हटलं ठीक आहे बरोबर, माणूस आहे, माणसाची जीवाची काय मीटर गपचूप रात्रीचे बदलतात कसे हो? शहरामध्ये आपण रात्री काय करतो, शहरामध्ये समजा फोनवर जर तुमचं हे असेल आपण का करतो ते बरोबर स्ट्रीट लाईट नाही ते बरोबर, त्याच्याबद्दल आम्ही बोलत नाही. ते माणसाच्या जीवावर घेऊन काय काम करू नका, आमचं माणसाचा जीव महत्वाचा आहे. पण ते काम साहेब मीटर तुमचे पटपट बदलतात. बिला वाढवतो म्हणजे लोकांची मानसिकता होती घेऊन येते एखाद्याने सांगितलं मला 3 महिन्याचं 25 रुपये बिल आलं तर तुम्ही काय सांगता, पहिले हे भरा मग पुढच्या चालू चेक करतो. हे साहेब पद्धत एका कॉम्प्लेक्स मध्ये 2 महिन्याचे नाही हे साहेब ही पद्धत पुढची आहे मला सांगा आधी पहिली. ही पद्धत साहेब पुढची आहे सांगा मला. बरं बिल चुकल्यानंतर तुमचं बिल दुरुस्त होते का?
कुठला नाही मीटर आणून तुम्ही लावताय, मीटर टॅली करत बघता आणि कोणाचंही कमी करत नाही. आता जे बिल आलंय ना ते तुम्ही भरा, 25,000 असेल तर भरा. बिलामध्ये तुमचं मायनस करू. पण कोणाची अशी ऐकत असते की तो 25,000 ते भरू पण शकत नाही त्यावेळी. तरी पण सावंतवाडीचा विषय आलाय बघा MSEBचा. मला स्वतः कळते सर हे बिल भरा, पुढच्या वेळी कमी करूया. पुढच्या पण वाढतात कशी 1800 नाही पण सांगतो म्हणजे साहेब कुठचा विषय आहे. हे बिल चुकीचं असलं तरी भरा, पुढच्या ऍडजस्ट करतो ही सांगायची पद्धत पुढची आधी. नाही साहेब असं नाही सांगत ते का हे पहिलं भरा, हे पहिलं भरा, मग पुढच्या वेळी बघूया काय ते म्हणून. पण असा हा विषय झालाच कसा आधी. पहिलं बिल भरा, मग तुम्ही फोर्स काय करता लोकांना आधी, आणि लोक भरणार कशी. तुम्ही चुकीचं बिल काढायचं, लोकांनी भरायचं पहिलं. कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण, वाढती लोकसंख्या, त्या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड त्याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे 50 ते 60 ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊन कुडाळ शहरातील लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल, त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबताना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं, त्याचप्रकारे ट्री कटिंग, त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता किंवा इतरच ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रकारे वाढीव लाईट बिलं या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. जिल्ह्यात सामाजिक सलोखा टिकून राहावा तसंच प्रत्येक नागरिकाला संविधानानं दिलेल्या हक्कानुसार निर्भयपणे व्यवसाय करता यावा यासाठी समाजात अशांतता पसरवणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज सर्वधर्मीय बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती मोर्चा काढला. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब एक है, हम सब एक है. अपना न्याय मिळालाच पाहिजे, अपना न्याय मिळालाच पाहिजे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब एक है, हम सब एक है. अपना न्याय मिळालाच पाहिजे, अपना न्याय मिळालाच पाहिजे. आफताब शेख हा एक तरुण युवक होता आणि फुलांचा त्याचं पारंपरिक वडिलांचं दुकान होतं. जास्त फुलं ही हिंदू धर्मासाठीच जात होती देवस्थानात. अशा वेळेला आफताबने 29 तारखेला जेव्हा आत्महत्या केली दुर्दैवी पहाटे, त्याच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवला. महत्वाचा मुद्दा हा आहे. आता व्हिडिओ ज्यांची नावं घेतली 5 लोकांची, त्या 5ही लोक आज 13-14 दिवस झाले ते बांद्यात मोकाट फिरतायत. मग पोलीस प्रशासन असेल तर ते काय करतंय, ते मोकाट कसे फिरतायत, मेसेज काय जातोय समाजात की त्या लोकांना पोलीसही हात लावू शकत नाहीत. हा धोकादायक आहे मेसेज. हे तात्काळ थांबलं पाहिजे. हे आमच्या जिल्ह्याची संस्कृती नाही. काय चाललंय हे, आणि म्हणून तुम्ही बिंदास राहावं. या भारतावर प्रेम करणारेच त्यावेळेला भारतात राहिलेत, पाकिस्तानवर प्रेम करणारे पाकिस्तानात गेलेत. आणि अशा ह्याच्या पूर्वी मी आता 70 वर्षाची झाली, मी असं कुठल्याही राज्यकर्त्याकडनं ऐकलं नाही आमच्या विरोधात बोलता जा पाकिस्तानात. हे काय झालं, तुमच्या बापाला दिले भारत अभियान. भारत आमचा देश आहे आणि या भारतात हिंदू, आम्ही पण हिंदू आहोत ना, पण आमच्या उंबऱ्याच्यात हिंदू आहे. बाहेर आल्यावर माणूस ही आमची जात आणि माणूस की आमचा धर्म, आणि तो सगळ्यांनी आपण पाळूया असं मला तुम्हाला आव्हान करायचं आहे. म्हणतो ना हम सब एक है, तर खरंच हम सब एक ही है, सिर्फ नारा देना पड़ता है. एक्चुअली हम सब एक ही है, ये आएंगे और जाएंगे. बरोबर. राहत इंदोरी साहेबांचा मला तर फार आवडता शायर आहे इंदोरीचा. त्यांचा अजून एक आहे
तो इथल्या काही लोकांना माहिती असेल, किरायेदार है जाती मकान नाही आणि खरंच किरायेदार आहे ह्याच्यावर विश्वास ठेवा. त्यामुळे लढायला लागणार का? संघर्ष सतत आहे, जीवनालाच संघर्ष आहे, तो करावाच लागणार. पण आपल्याला सातत्याने हे मांडायला लागणार की हा देश कुठल्याही एका धर्मियांचा नाही, आम्ही सगळे एक आहोत आणि सभी का खून है शामिल इस वतन की मिट्टी में. कॅथलिक लोकांचा मोठा सहभाग आहे, कळलं की नाही? शीख लोकांचा सहभाग आहे, जैनांचा पण सहभाग आहे. आता कसं आहे, प्रत्येक वेळेला जशी हवा वाहते ना तसं लोक आपापले शिडं बदलतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याआधी कधी झालं नव्हतं आणि आता त्याची सुरुवात गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या कारणांनुसार झालेली आपण बघितलं आहात. आणि समाजाला भीतीने दडपण्याचं काम किंवा त्या समाजाला दडपायचं आणि आपल्याकडे घ्यायचं, खेचायचं, आपल्याकडे आला की तो सुरक्षित असा जो एक मेसेज करण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, तो प्रयत्न तुमच्या उपस्थितीमुळे यापुढच्या काळामध्ये हाणून पडला जाईल असा मला विश्वास या ठिकाणी आहे. एखाद्यावर अन्याय होतो तेव्हा आपण अन्याय दुसऱ्यावर होते म्हणून आपण थांबता कामा नये. तर तो अन्याय होत असताना आपण सुद्धा त्या ताकदीने त्या अन्यायाला विरोध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे. खरं तर दुर्दैवाने बांद्यातली जी घटना सत्यबाईबद्दल झाली ती अत्यंत चुकीची घटना होती आणि पोलिसांनी यामध्ये पूर्णपणे दुप्पट्टी भूमिका किंवा पोलिसांनी कोणाला तरी वाचवण्याची भूमिका या ठिकाणी घेतली होती. आपल्याला माहिती असेल की पोलिसांनी 3-4 दिवस झाले तरी तो FIR दाखल केला नाही. आम्ही त्याची SP सुद्धा आम्ही भेटलो होतो, मी त्या कुटुंबियांची सुद्धा भेट घेतली होती बांद्याकडे जाऊन. आणि एखाद्या अपघाताला कारणीभूत किंवा एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत होणं आणि तो पहिल्यांदा त्याच्यावर FIR दाखल होती, त्याच्यावर गुन्हा होतो आणि नंतर त्याच्यावर कोर्टात हे होते. परंतु पोलिसांनी मुद्दामून 4-5 दिवस ते उशीर लावला की जेणेकरून त्यांना अटकपूर्व जामीन मिळेल, त्यांना त्या प्रकरणातून बाहेर काढता येईल. म्हणून पोलिसांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पोलीस हे पक्षपाती वापरतात असं त्या दृष्ट्यापासून माझा समज या ठिकाणी झालेला आहे. खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र झालात आणि तुमच्यावर मी या ठिकाणी आलोय, परंतु अनेक लोक सुद्धा तुमच्यावर आहेत. बांद्यातले सुद्धा त्या दिवशीच्या प्रकरणानंतर अनेक हिंदू लोक सुद्धा तुमच्याबरोबर होते. कारण मी त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा कमलताई त्यांच्या घरामध्ये कॅलेंडर होतं आणि त्या कॅलेंडरवर गोमातेचं या ठिकाणी कॅलेंडर त्यांच्या घरामध्ये होतं. आणि मी त्यांच्या वडिलांना विचारलं, त्यांनी मला सगळ्या तिथी सांगितल्या. म्हणजे त्यांचं फुलाचं दुकान असल्यामुळे कुठलीही जत्रा कुठे असते त्या सगळ्या तिथी त्यांना माहिती होते. आणि ते तर काही बांगलादेशावरून आले नाहीत. आज हे सगळे मुस्लिम बांधव आहेत, ते अनेक 3-3, 4-4 पिढ्या या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांचे आज जिल्ह्यातनं काही कर्तबगार मुलं झाली, बाहेर देशामध्ये गेलीत, काही मुंबईमध्ये गेलीत. परंतु या जिल्ह्यामध्ये काही बांगलादेशामध्ये लोक आले नाहीत आणि हा कुठेतरी स्वतःला फायदा करण्यासाठी ह्या काही गोष्टी करतात. त्याच्यापासून आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपण पण त्यांना फायदा होईल असं कृत्य आपल्याकडनं होत नाही, परंतु आपल्याकडनं सुद्धा ते टाळलं पाहिजे यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. कारण त्यांना आपल्या समाजामध्ये द्वेष निर्माण करून कुठेतरी त्याचा फायदा घेण्यासाठी काहीतरी घटना घडायची असते आणि त्या घटनेचा उद्रेक करून त्यांना आणि जास्त फायदा या ठिकाणी करायचा असतो. कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच विषय झाला आणि त्यांनी तो फायदा घेतला. आणि हा कुठलाही विषय आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहे, परंतु जे लोक आपल्याला समाजाचे भेटतील किंवा जे लोक या संविधानाबद्दल असतील त्या त्या लोकांनी आपण एकत्र आले पाहिजेत आणि त्या पद्धतीने आपल्याला ज्या प्रमाणात विरोध करता येईल. आज सगळाच विरोध दाबला जातो. आज पोलीस सुद्धा 4-4, 8-8 दिवस कारवाई एखाद्या प्रकरणाची करत नाही. आज तुम्हाला सुद्धा इथे यावं लागतं. तुमच्या आज 2-3 विषय असे लागोपाठ या ठिकाणी झालेले आहेत. आज सगळ्या प्रकरणाचा आपण या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करूया आणि आम्ही तुमच्यावर आहोत. आम्ही सर्व जमातीच्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र घेऊन आपला जिल्हा चालवायचा असेल आणि त्यासाठी राजकीय फायद्यासाठी जो करत असेल तर त्याला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये राहील. मी माझ्या पक्ष तुमच्या पाठीशी आहे एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलो. जय. आता आम्ही उपोषणाला बसतोय. आम्हाला आता पोलीस येऊन सांगितलं आता आचारसंहिता लागू आहे. पत्र आम्ही पोलिसांना अगोदर दिलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला अगोदर कळवायला नको हे कुशल सांगतो तुम्हाला. तसं तुम्ही आम्हाला कळवायला नको. आम्ही आज उपोषणाला नाही बसलो. आम्ही इथे काय एकदम ह्याच्यासारखे आहोत का? तुम्हीच फक्त अधिकारी आहात. प्रत्येक माणूस उद्योजक आहे. प्रत्येक कोण आपली शेती करतोय आणि तुम्ही आता येऊन सांगताय ह्याचं उत्तर तुम्ही काल आम्हाला द्यायला नको. निवेदन आमच्यावर आणून ठेवत होता तर आमच्या याला सक्ती विरोध आहे एवढंच सांगत आहे. तर एवढे लोक तुमच्या पुढे देऊन इथे MIDC आत्महत्या करतात. हा शेवटचा निर्णय आहे. कोणी करा. ही MIDC पूर्ण गावाच्या मध्ये आहे, एका कोपऱ्यात नाही आहे.
ज्यावेळी नगरपालिकेची रचना झाली त्यावेळी त्याच्या अगोदर टाउन प्लॅनिंगचा हे लागतो, तो पण नसताना नगरपालिका रचना झाली. पण नगरपालिकेच्या हद्दीत तो केला पाहिजे. तो दुसऱ्या MIDC किंवा आम्हाला तुम्ही एखादा उद्योग करायला देता, तो उद्योग जर लायकीचा नसेल म्हणजे तुमच्या ह्याच्यात बसत नाही तर तो उद्योग तुम्हाला आम्हाला करायला देत नाही. असा उद्योग आज बंद आहे. आम्हाला सांगितलं होतं स्थगितीचं पत्र आम्हाला दिलं का? स्थगितीचं पत्र आम्हाला दिलं का? स्थगिती कशासाठी केली? स्थगिती कशासाठी केली? ओके साहेब, तुम्हाला आजपर्यंत किती वेळा आम्ही निवेदन दिली, त्याची उत्तरं आम्हाला किती वेळा तुम्ही दिली, त्याचं पहिलं उत्तर द्या. आता मी निवेदन तुम्हाला आता पुण्यात येतो, त्याचं एकही तुम्ही उत्तर दिलं का? तुम्ही अधिकारी आहात ना, तुम्ही एकही उत्तर आम्हाला दिलं का? आम्ही उत्तर आणले नाही. राजा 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 साहेब, आम्ही तुम्हाला असं विचारतोय, आज 21 साला हा प्रकल्प आला. 21 सालापासून आम्ही तुम्हाला आजपर्यंत 13 ते 14 लेटर दिलेली आहेत, पिंगोळी आणि नेहरूची. तुम्ही त्याचं एकही उत्तर दिलं का? कोणाच्या लेटरमुळे? पण उत्तर आम्हाला आलं पाहिजे ना साहेब. एखाद्या प्रश्नाचं आपण आता आम्ही उपोषण केलात म्हणून तुम्ही पुढे जाणार, उद्या आम्ही आत्मदान करणार, पुढे काय करणार तुम्ही? असं कसं नाही? उत्तर द्या ना. तुम्ही अधिकारी आहात ना. आम्ही जर तुमच्या प्रकल्प जागेमध्ये जर काय केलं तर तुम्ही आम्हाला लगेच येता ना गाडी घेऊन. मग आज तुम्ही प्रकल्प आणलात, आम्ही तुम्हाला प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र जे आहोत ते तुम्हाला आम्ही वारंवार कळत असताना तुम्ही आमचा प्रकल्प का लाभवता? या ठिकाणी होते पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. त्या निमित्ताने आज श्री कौशल नूर खान यांचा हा सन्मान माननीय नामदार रुपेश सावंत साहेब यांच्या शुभेच्छा ठिकाणी होते. खूप खूप धन्यवाद. गुणवंत पाल्यांचं आणि कोर बँकिंग सभासद अनावरण या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे या पदपेढीचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर पाकाळे साहेब, ज्यांच्या माध्यमातून या पदपेढीला सॉफ्टवेअर उपलब्ध झालं ते सन्माननीय पोवार सर, उपाध्यक्ष सन्माननीय पावसकर साहेब, सर्व उपस्थित असणारे संचालक मंडळ, आपण उपस्थित सर्व सभासद, बंधू आणि भगिनी, खरं तर एका चांगल्या उपक्रमाला मला निमंत्रित केल्याबद्दल मी सुरुवातीलाच अध्यक्ष महोदयांना धन्यवाद देतो. सहकार आणि कोकण याचं गणित मागच्या अनेक वर्षांपासून थोडं सावकाश जुळून झालेलं आहे. खरं तर पोवार सरांसारखी मंडळी जी त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम केलंय त्यांना असं वाटत असेल की आपण या सिंधुदुर्गात आल्यानंतर सहकाराच्या एखाद्या छोट्याशा रोपटांमध्ये रोपटी पाहतोय, इथे सहकार उरलेला नाही. परंतु या सगळ्याच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की कोकणात जो काही सहकार आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहकाराच्या माध्यमातून ज्या काही संस्था चालत आहेत त्या गुणवत्तापूर्वक आहेत, त्याचा दर्जा चांगला आहे आणि त्याच्या सगळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सभासदांना चांगल्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न या जिल्ह्यातल्या अनेक सहकारी संस्थांच्या माध्यमातून केला जातो. त्याचा एक भाग म्हणून आज ज्या पद्धतीने सॉफ्टवेअर आणि त्याच्या मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून आजपासून आपल्याला ही सेवा उपलब्ध होणार आहे, या मोबाईल बँकिंगचं आणि या ऍपचं अनावरण झालं असं मी आज जाहीर करतो. या ऍपच्या माध्यमातून आजपासून जी सेवा आपल्याला सगळ्यांना सभासदांना उपलब्ध होईल. खरं तर प्रत्येक सहकारी संस्थेचं एक उद्दिष्ट असतं की आपल्या सभासदांना, आपल्या संस्थेच्या सभासदांना अधिकाधिक सोयी सुविधा आपल्या माध्यमातून गेल्या पाहिजे आणि सभासद सुद्धा तशा प्रकारच्या अपेक्षा नेहमी ठेवून असतात. आज आपण ज्या पद्धतीने स्वतःच्या भागभांडवलावर ही संस्था चालवतात हे खरं तर अभिमानास्पद आहे आणि हे सगळं करत असताना, कारण मी जेव्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून कामकाज पाहतोय,
आज आम्ही जवळपास 7,500 कोटी रुपयांची उलाढाल वर्षाला करतो. या वर्षाच्या मार्च एंडपर्यंत आम्ही 7,000 कोटीचा टप्पा पण पूर्ण करू. मग कर्मचाऱ्याच्या वेळेची बचत असेल, संस्थेच्या व्यवस्थापनाच्या वेळेची बचत असेल, सभासदाच्या स्वतःच्या वेळेची बचत असेल. कारण एखादी तुम्हाला एंट्री करण्यासाठी त्या तालुक्याच्या ठिकाणी जाणं, तिथल्या खात्यात जाऊन ते पैसे भरणं, चलन भरणं, त्याची एंट्री घेणं, या सगळ्यामध्ये बहुतांशी वेळा अर्धा दिवस आपला वाया जातो. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या एका क्लिकवर होणार आहे. आणि म्हणून डिजिटल बँकिंग सारखी सोयी सुविधा यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिली. त्याबद्दल या सर्व संचालक मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो की काळाबरोबर आपल्याला पळायला शिकलं पाहिजे. आता यायचा जमाना आहे. म्हणजे आपण ज्यावेळी डिजिटल बँकिंग, कोअर बँकिंग आज आम्ही जवळपास जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मागची 10 वर्ष वापरतो आणि आज आम्ही सुरुवात केली मागच्या 3-4 महिन्यापासून एअर बँकिंग कडे. की हा एअर बँकिंग ही सिस्टम तर त्याच्यापेक्षा खूप वेगवान आहे. पुढच्या 1 वर्ष 2 वर्षामध्ये त्याची अंमलबजावणी 100% त्या ठिकाणी केली जाईल. आणि ती केल्यानंतर असं लक्षात येईल की आपलं आणि सभासदाचं किंवा संस्थेच्या ग्राहकाचं, बँकेच्या ग्राहकाचं आणि बँकेच्या अधिकाऱ्याचं, कर्मचाऱ्याचं याचं कधी स्वतः एकमेकांसमोर येणंच बंद होईल, परंतु अधिक वेगाने चांगली सर्व्हिस त्याला दिली जाईल. या सगळ्याच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगेल की व्यवस्थापनाचा खर्च निश्चितपणे वाचेल. कारण आपल्याला नेहमी जेवढे आता तुम्ही या सगळ्या बँकिंग सिस्टम चालवताय, पतपेढी म्हणून काम करताय, त्यावेळी लक्षात येईल की व्यवस्थापन खर्चाचं नियंत्रण करणं हे आपल्यासाठी एक मोठं आव्हान या पुढच्या काळामध्ये आहे. कारण दिवसेंदिवस मार्जिन मनी जो आहे बँकिंग सेक्टर मधला हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे आणि तो याही पुढच्या काळात होणार आहे. कारण प्रत्येक ग्राहकाला असं वाटतं की मी जे काही 5 रुपये सुद्धा माझ्या पतपेढीमध्ये, माझ्या बँकेमध्ये ठेव म्हणून ठेवणार आहे, त्याच्यामध्ये अधिकचं व्याज मिळालं पाहिजे, बाकीच्या बँकांपेक्षा जास्त माझ्या पतपेढीमध्ये मिळालं पाहिजे, तर मी ते पैसे तिथे गुंतवणार. आणि कर्जाच्या वेळी मात्र बरोबर उलटी भूमिका असते की इतर ठिकाणी जेवढं काही व्याज आहे त्याच्यापेक्षा कमी व्याज माझ्या पतपेढीने मला लावलं पाहिजे माझ्या कर्जावर. अशा प्रकारची भूमिका प्रत्येकाची असते. आणि या सगळ्या अपेक्षा पूर्ण करत असताना व्यवस्थापनाचा खऱ्या अर्थाने मोठं त्यांच्यासमोर एक आव्हान उभं राहतं, ज्याच्या माध्यमातून हे सगळे तुमचे अपेक्षा पूर्ण करणं, ग्राहकाच्या अपेक्षा पूर्ण करून सभासदाला समाधान देणं, या सगळ्या गोष्टी करत असताना निश्चितपणे त्याचं मार्जिन मनी हा दिवसेंदिवस कमी होतो. आणि मग या मार्जिन मनी सुद्धा कमी झाला तर मग व्यवस्थापन कसं करायचं हे सुद्धा आव्हान बऱ्याच वेळा व्यवस्थापनासमोर उभं राहतं. आणि या आव्हानाला सगळ्यात चांगलं उत्तर हे डिजिटल बँकिंग आहे, कोअर बँकिंग आहे. आणि म्हणून आज चांगल्या एका युगाला आपण सुरुवात केली आहे, चांगल्या सेवेला आपण सुरुवात केली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ग्राहकांनाही शुभेच्छा देतो, सर्व सभासदांनाही शुभेच्छा देतो की या सगळ्या सेवा सुविधांचा उपयोग आपण चांगल्या पद्धतीने करा. आपला प्रत्येक ट्रान्झॅक्शन हे आपल्या सहकारी संस्था माध्यमातून झालं पाहिजे. तुम्ही गुंतवलेला प्रत्येक रुपया याच जिल्ह्यात काही ना काही कारणास्तव वापरला जातो, परंतु ज्यावेळी तुम्ही नॅशनलाइज बँकांमध्ये ही गुंतवणूक करता, ज्यावेळी तुम्ही अन्य कुठल्या तरी खासगी बँकांमध्ये ही गुंतवणूक करता, त्यावेळी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, कारण शेवटी आपण शिक्षक आहात, आपल्याला या गोष्टीची माहिती सुद्धा खरं तर असली पाहिजे की आपण ज्यावेळी नॅशनलाइज बँका आणि प्रायव्हेट बँकांचा ज्यावेळी आढावा घेतो जिल्हा म्हणून, त्यावेळी असं लक्षात येतं की 100 रुपये जर डिपॉझिट त्यांच्याकडे जमा झालं तर त्याच्यातले 20 रुपये हे फक्त जिल्ह्यामध्ये वितरित केले जातात आणि वरचे 80 रुपये हे जिल्ह्याबाहेरच्या कर्जासाठी किंवा त्यांच्या वेगवेगळ्या ब्रांचेसच्या, जिल्ह्याबाहेरच्या, राज्याबाहेरच्या ब्रांचेसच्या माध्यमातून ही मुली कर्ज देण्यासाठी वगैरे वापरले जातात. याचा अर्थ असा आहे की आपल्या जिल्ह्यातला पैसा, आपल्या जिल्ह्यातली ठेव ही दुसऱ्या जिल्ह्याच्या किंवा दुसऱ्या भागाच्या, भले ती आपल्या देशाच्या प्रगतीसाठी लागत असेल, परंतु दुसऱ्या भागाच्या प्रगतीसाठी ती वापरली जाते. किंबहुना अशा प्रकारचा प्रयत्न जर आपण सगळ्यांनी केला, या जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हावासियांनी ही भूमिका घेतली की माझा रुपया सुद्धा या जिल्ह्यातच वापरला गेला पाहिजे आणि मी जे काही करेन हे माझ्या या जिल्ह्यातच उभं करेन, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगाराचे जे काही आज प्रश्न उभे दिसत आहेत ते प्रश्न निकाली लागताना आपल्याला निश्चितपणे दिसतील. कारण उद्योग व्यवसाय उभे राहण्यासाठी या जिल्ह्यातला माणूस पुढे आला पाहिजे. ज्या जिल्ह्यातल्या उद्योग व्यवसाय उभारणीसाठी जो उद्योजक पुढे येईल
मग तुमची पुढची पिढी असेल. आज तुम्ही कदाचित शिक्षक म्हणून काम करताय, तुमची प्रत्येक मुलं मुले प्रत्येक जणच काही शिक्षक होतील असं सांगता येत नाही. त्याच्यात काही जण उद्या चांगला व्यवसाय उभारण्यासाठी सुद्धा पुढे येऊ शकतील. काही जण डॉक्टर होतील, काही जण इंजिनियर होतील, काही जण चांगल्या कुठेतरी व्यवसाय उभारतील. मग याच्यासाठी आपल्या जिल्ह्यातनं जर त्याला पतपुरवठा झाला पाहिजे तर आपल्या जिल्ह्यातल्या सहकारी पतपुरवठा करणाऱ्या यंत्रणा या सक्षम असल्या पाहिजेत. आणि या सक्षम करण्यासाठी खऱ्या अर्थाने आपणच सगळेजण हातभार लावू शकता. आणि म्हणून आपल्यालाही सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येक गोष्ट ही सहकार्याच्या माध्यमातून, सहकारी संस्थांच्या माध्यमातून आपण करण्यासाठी सगळ्यांनी कटिबद्ध राहूया. आपण या पतसंस्थेने जे काही यशस्वी अशा प्रकारची वाटचाल आजपर्यंत केली आहे त्याच्यापेक्षा चांगली वाटचाल या पुढच्या काळामध्ये करावी. डिजिटल बँकिंग करत असताना तुम्हाला तुमच्या कामकाजाचा वेग पण वाढवावा लागेल आणि या वेगाबरोबर पळण्याची आणि वेगाबरोबर वेगात निर्णय घेण्याची भूमिका सुद्धा संचालक मंडळाने या पुढच्या काळामध्ये ठेवली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी संचालक मंडळाला, सर्व व्यवस्थापनाला मी मनापासून शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमाला निमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद देतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. आंबडोस गाव 1990 पासून नेहमीच राणेसाहेबांसोबत राहिलं आहे. 100% मताधिक्य देणारं हे गाव आहे. या गावाच्या विकासासाठी आमदार निलेश राणे कटिबद्ध असल्याचं शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी सांगितलं आहे. 1990 सालामध्ये ज्यावेळी राणेसाहेब या ठिकाणी आले त्यावेळी आंबडोस गावामध्ये आम्ही लहान होतो साहेब. फक्त या ठिकाणी एक जोडी होती, एक दिलीप परब आणि दिगंबर नकी, एक जोडी होती. आणि त्यांच्यासोबत आमचे विष्णू परब सगळी मंडळी, शिशी नाईक, रमेश आमचे उंचते नाईक. आणि इथून पूर्ण मातीचा रस्ता होता आणि इथून चालत जायच्या मालवणला अशी परिस्थिती होती. गाडी नव्हती. अशा परिस्थितीत 90 मध्ये 100% मतदान होणारा राणेसाहेबांना पहिला गाव आंबडोस. कधीही मतपेटी उघडली की आंबडोस मध्ये मतदान झालं, चुकून 7-8 मतं इकडे तिकडे गेली तर असं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पोट निवडली पाहिजे वस्तुस्थिती होती. म्हणजे 100% इथे दुसरं काहीच नाही. असं हा गाव एक संघ म्हणून ग्राम अभियानामध्ये राज्याचा पहिला एक संघ नांदणारा राणेसाहेबांचा कुटुंबातला एक भेटक म्हणून आहे. गावाकडे बघलं जायचं. तर नंतर मधल्या काळामध्ये आपल्याच काही पदाधिकारी उल्लंघन सुटलं तर राणेसाहेब महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये अडकल्यानंतर काही गैरसमज अशातून थोडीशी दुराभाव या गावामध्ये निर्माण झाला. पण मला आनंद वाटतो की 90 मध्ये ज्यांनी राणेसाहेबांच्या नेतृत्वाने ज्यांनी त्यावेळी कांद्याला खाना लावून काम केलं ते संजय पडते असतील, काका कुडाळकर असतील, राजेश फेरी असतील, अनेक मंडळी, तसे दिलीप भाई परब असतील, ही सगळी मंडळी पुन्हा निलेजींच्या माध्यमातून पुन्हा 2025 मध्ये जे राणेसाहेबांनी सगळी मंडळी पुन्हा या कुटुंबामध्ये मोठ्या उत्साहाने सामील होत आहे. तर निलेजीचा बायको असेल की ती मंडळी ज्यांनी सन्मान्य दादांना त्यावेळी हातभार लावून मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचवली ती सगळी मंडळी जुनी जाती आज निलेजींच्या परिवारात पुन्हा शिवसेनेमध्ये सहभागी होत आहेत. हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण. आज संपूर्ण गाव एक संघ झालेला आहे. उद्या जर तुम्ही जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मी खात्री सांगतो या गावचा जेव्हा बूथ उघडेल तेव्हा 100% मतं फक्त धनुष्यबाण या निशाण्यावरती आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्यात एक युवक या गावामध्ये आपल्याला सातत्याने थोडासा उभाटामध्ये राहून थोडासा त्रास देत होतो. आपला विशाल धुरी हा धुरी या पोरगा अतिशय गेली 10-15 वर्ष आम्हाला त्रास युवक सेनेच्या माध्यमातून तन मन धनपूर तो तिथे काम करायचा. पण आपल्या इलेक्शनच्या माध्यमात काय कसं काय माहित नाही. खूप त्याला प्रयत्न केला होता मी इकडे येण्यासाठी, पण स्वतः म्हणून तो परत आमच्याकडे चालत आला आणि आमच्या परिवारामध्ये सामील झाला. आपल्या इलेक्शनचा आपल्याकडे आणि सगळीच मंडळी आता तो आमचा युवकचा विभागाचा प्रमुख आहे. ही सगळी मंडळी ही पुन्हा एका निलेजीच्या माध्यमातून आमच्या कुटुंबामध्ये येते. हे गाव सुद्धा
तीर्थक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आहे. त्यांनी दिले पहिल्यांदाच घेतलंय हे गाव. त्यामुळे यावर्षी तुम्हाला करण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे 25 लाखापेक्षा जास्त पैसे सुद्धा निधीच्या माध्यमातून तुम्हाला यावर्षी भेटतील. या गावावरती प्रामुख्याने 2 काम आहेत. एक कदमवाडी ते तिकडे वाघवाडी तिकडे जाणारा रस्ता आणि वाळवटून जाणारा माझ्या माहितीप्रमाणे याला बिरियलवाडीपर्यंत पोहोचणारा रस्ता आणि इथून पावनवाडीतून जाणारा तिकडे, हे 2 रस्ते गाव जोडण्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. आणि दोन्ही रस्त्याचे प्रस्ताव मी आपल्याकडे सादर केलेले आहेत. आपण मंत्रालयाबद्दल पाठपुरावा करून यावर्षी कशा प्रकारे मंजूर होतील याच्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करताय. आणि आता तर आपलं गावच संपूर्ण आलेलं आहे. त्यामुळे हे सर्व कामं करणं आमचं कर्तव्यच आहे. त्यामुळे निलेजीच्या माध्यमातून आज मालवण मुळामध्ये अतिशय जोराने विकास चाललेला आहे. प्रत्येक माणूस आमच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय. आता इथून गेल्यानंतर गावराईमध्ये प्रवेश आहे, नंतर कसालमध्ये प्रवेश आहे. प्रवेशाचे तारखे होते आम्हालाच वेळ नाही. कितीतरी तारखेमध्ये जो स्वतःहून पक्षामध्ये येते. कारण निलेजी ज्याप्रमाणे काम करतात ते खूपच बसतील गेली परत नसतील याने आपल्या मनोभाव म्हणून व्यक्त केलेले आहे. मी आपल्याला तुम्हाला शिवसेना या परिवाराने आपलं सर्व सामील झाला, तुमचं मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही ज्या अपेक्षेने निलेजीच्या माध्यमातून आमच्या शिंदे साहेबांचा जो झेंडा आपण हातामध्ये घेतलेला आहे त्याचा कधीही विश्वासाला होऊ देणार नाही. त्या झेंडा अभिमानाने फडकेल. आपण निर्णय जो घेतला तो योग्य निर्णय घेतला असं आपल्याला आपण स्वतः म्हणाल. अशा प्रकारचं आम्ही सगळीच मंडळी आम्ही काम करू. कारण दिलीप परब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः शाखा प्रमुख ते आतापर्यंत जो मी आलोय त्याच्यात पहिल्यांदा जवळजवळ 25 वर्ष दिलीप परब हे आमचे मार्गदर्शक होते. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढाचे मोठे झालो आणि आज ते आमच्या पुन्हा परिवारामध्ये आले. जिल्हा प्रमुख आहे, दिल्लीचे आमदार आहेत. आम्ही सगळी मंडळी चांगलं या ठिकाणी या मालवणमध्ये आपण काम करू एवढा मी शब्द देतो. कणकवली नगरपंचायत निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण याच्याही जोरदार चर्चा सुरू आहेत. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी. पाहूयात. कणकवली आणि संदेश पारकर हे तसं वर्षानुवर्षाचं समीकरण. 1990चं ते साल होतं. त्यावेळी कणकवली शहरामध्ये ग्रामपंचायत होती आणि अगदी 22 ते 23 वर्षाच्या संदेश पारकर यांना कणकवलीकर जनतेने सरपंचपदी बसवलं होतं. आणि तेव्हापासून ते 2008पर्यंत ह्या कणकवली शहरावरती संदेश पारकर यांची सत्ता होती. वास्तविक तो काळ सिंधुदुर्गामध्ये तेव्हाचे शिवसेना नेते नारायण राणे यांच्या झंझावाताचा होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश सर्व सत्तास्थाने नारायण राणेंच्या ताब्यामध्ये होती. असं असताना सुद्धा नारायण राणे तेव्हाचे ज्या कणकवली मालवण मतदारसंघाचे आमदार असायचे त्याच कणकवली मालवण मतदारसंघामधील कणकवली शहर आपल्या ताब्यात घेण्यामध्ये राणेंना कधीही यश आलं नव्हतं. याचं कारण होतं संदेश पारकर यांची कणकवली शहरावरती असलेली पकड. 2003चं साल होतं. याच दरम्यान कणकवली शहराला नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झाला होता. वास्तविक 2003 साली झालेल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नारायण राणे यांच्या तेव्हाच्या शिवसेनेने मोठी ताकद उभी केली होती. तरीही संदेश पारकर यांनी नारायण राणे यांच्या शिवसेनेचा मोठा पराभव करत कणकवली नगरपंचायतीचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान पटकावला होता. साहजिकच कणकवली शहरामध्ये संदेश पारकर यांची ताकद बऱ्यापैकी मोठी आहे, ही गोष्ट कोणीही नाकारू शकणार नाही. आता प्रश्न आहे, कणकवली शहरामध्ये सद्यस्थितीत संदेश पारकर यांची ताकद नेमकी किती आहे? वास्तविक 2003 साली जी नगरपंचायत निवडणूक झाली होती, ज्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांनी तेव्हाचे त्यांचे काँग्रेसचे साथीदार आणि नंतर मग जे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदारही होते वैभव नाईक यांच्या साथीने तेव्हाच्या नारायण राणे यांच्या शिवसेनेचा मोठा पराभव केला होताच. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये कणकवली शहरामध्ये अनेक घडामोडी घडल्या. संदेश पारकर यांच्यासोबत वर्षानुवर्ष साथ दिलेले तेव्हाचे समीर नलावडे, बंडू गांगण आदी मंडळींनी संदेश पारकर यांची साथ सोडली. तत्पूर्वी 2003ची जी नगरपंचायत होती, या निवडणुकीच्या दरम्यानच संदेश पारकर यांचे तेव्हाचे खंदे सहकारी गणेश उर्फ बंडू हळणे यांनी देखील संदेश पारकर यांची साथ सोडली होती. आणि अर्थातच या सर्वाचा इम्पॅक्ट 2008च्या नगरपंचायत निवडणुकीवरती झाला होता. वास्तविक याच दरम्यान नारायण राणे हे शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये आले होते आणि नारायण राणे हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. साहजिकच 2008ची जी नगरपंचायत निवडणूक होती ती काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशा पद्धतीने झाली होती. वास्तविक त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष हा नगरसेवकांमधून निवडायचा होता. तर त्या निवडणुकीमध्ये दुसरं एक वैशिष्ट्य असं होतं
संदेश पारकर यांच्यासोबत 2003 सालची नगरपंचायत निवडणूक काँग्रेसच्या माध्यमातून ज्यांनी लढवली होती ते वैभव नाईक नारायण राणे यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर काहीसे नाराज होते आणि नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावरच वैभव नाईक यांनी शहर विकास आघाडी केली होती. वैभव नाईक यांची शहर विकास आघाडी आणि संदेश पारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस अशा दोन पक्षांनी एकत्र युती करून ती निवडणूक लढवली होती खरी. मात्र संदेश पारकर यांचे अनेक सहकारी बंडू हरणे, समीर नलावडे, बंडू गांगण व अनेक काही ज्यांनी संदेश पारकर यांची साथ सोडून नारायण राणेंच्या त्यावेळेच्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, त्याचा मोठा फटका संदेश पारकर यांनाही बसला होता. आणि अर्थातच त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा त्यांच्या सोबतीला असणाऱ्या वैभव नाईक यांच्या शहर विकास आघाडीला पराभवाला सामोरे जावे लागले होते. आणि याच निमित्ताने कणकवली शहरावरती पहिल्यांदाच नारायण राणे यांचे राज्य आले होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कणकवली शहरामध्ये संदेश पारकर यांना पहिल्यांदाच एका मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता. 2008 मध्ये नगरपंचायतीची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये संदेश पारकर यांच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागला होता. त्याची भलेही त्यावेळी अनेक काही कारणं असतील, मात्र संदेश पारकर यांची ताकद कुठेतरी त्यावेळी तेव्हाच्या काँग्रेससमोर जी नारायण राणेच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत होती तिकडे थोडीशी कमी पडली होती, ही बाब स्पष्ट झाली होती. कालांतराने 2012च्या सुमारास संदेश पारकर यांनीच नारायण राणे यांच्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. अर्थातच 2013ची जी नगरपंचायत होती ती निवडणूक एकतर्फी झाली, कारण ती निवडणूक काँग्रेस विरुद्ध तेव्हाची अखंड शिवसेना अशी घडली होती. कणकवली शहरामध्ये शिवसेनेची ताकद ही नारायण राणे असतानाही तशी कमीच होती. नारायण राणे शिवसेनेतून बाहेर पडल्याच्यानंतर ती ताकद आधीच आणखीनच कमी झाली होती. अर्थातच वैभव नाईक यांचा शिवसेना प्रवेश झाल्यामुळे कणकवली शहरामध्ये काहीशी जी उरलीसुरली थोडीशी ताकद शिवसेनेची होती. त्याच्याच बळावरच वैभव नाईक यांच्या शिवसेनेने त्यावेळी 4 जागा काबीज केल्या होत्या. मात्र उर्वरित सर्व जागा होत्या ज्या तेव्हाच्या काँग्रेसने जिंकल्या होत्या. मात्र नारायण राणे आणि संदेश पारकर हे दोघेही एकत्र असल्यामुळे अर्थातच संदेश पारकर यांचे विश्वासू सहकारी ज्यांनी यापूर्वीच संदेश पारकर यांची साथ सोडली होती, हे सर्वजण एकत्र आल्यामुळे त्या निवडणुकीमध्ये भलेही काँग्रेसचा मोठा विजय झाला खरा, मात्र संदेश पारकर यांची ताकद नेमकी किती होती हा प्रश्न थोडासा गुलदस्त्यातच राहिला होता. नारायण राणे आणि संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली कणकवली नगरपंचायत काँग्रेसच्या ताब्यामध्ये आली खरी, मात्र 2016च्या सुमारास संदेश पारकर यांचं नारायण राणे यांच्याशी काहीतरी बिनसलं आणि संदेश पारकर हे काँग्रेसपासून दूर जायला लागले. कालांतराने पारकर यांनी भाजपमध्येही प्रवेश केला. भाजप हा त्यावेळी सत्तेमध्ये होता आणि याच पार्श्वभूमीवरती कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक लागली होती आणि त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांनी तेव्हाच्या शिवसेनेच्या साथीने नगराध्यक्षपद काबीजही केलं होतं. 2018ची नगरपंचायत निवडणूक जाहीर झाली. वास्तविक त्यावेळी नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष होता, कारण नारायण राणे हे काँग्रेसमधून बाहेर पडले होते, त्यांनी अद्याप भाजपमध्ये वगैरे प्रवेश केला नव्हता. तर दुसऱ्या बाजूला संदेश पारकर हे त्यावेळी भाजपमध्ये कार्यरत होते. त्यांना तेव्हाचे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांची साथ होती, कारण भाजप आणि शिवसेना यांची राज्याच्या सत्तेमध्ये युती होती आणि तशातच 2018ची निवडणूक झाली. वास्तविक संदेश पारकर हे सत्ताधारी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते, तर त्यांच्यासमोर कधी काळी त्यांच्यासोबतच कार्यरत असलेले त्यांचेच कार्यकर्ते असलेले समीर नलावडे हे नारायण राणे यांच्या तेव्हाच्या स्वाभिमान पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. वास्तविक ह्या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांच्या स्वाभिमान पक्षाच्या तुलनेत भाजपची ताकद नक्कीच जास्त होती, कारण भाजप हा सत्ताधारी पक्ष होता. असं असताना सुद्धा स्वाभिमान पक्षाच्या तेव्हाच्या कार्यकर्त्यांनी नारायण राणे, तेव्हाचे आमदार आणि सध्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मोठी मेहनत घेतली आणि कणकवली नगरपंचायतीवरती मोठा विजय मिळवला. विशेष म्हणजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी अवघ्या 36 मतांनी संदेश पारकर यांचा पराभव केला होता. अर्थातच 1990 पासून संदेश पारकर यांची कणकवली शहरावरतीची सत्ता होती, कणकवली शहरावरती त्यांचं जे वर्चस्व होतं, या वर्चस्वाला खराखुरा हादरा हा 2018च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना बसला होता. वास्तविक 2018च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांचा पराभव झाला होता. त्याला अनेक कारणंही होती. त्याच्यातील एक महत्त्वाचं कारण असं होतं की कणकवली शहरामध्ये भलेही तेव्हा भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांनी युती केली होती खरी, मात्र 4 जागा अशा होत्या ज्या जागांवरती शिवसेना आणि भाजप यांचे उमेदवार परस्परांच्या समोर उभे होते, ज्याला त्यांनी मैत्रीपूर्ण लढत असं म्हटलं होतं. हे एक कारण होतं जे संदेश पारकर यांच्या पराभवास कारणीभूत होतं. दुसरं कारण असंही होतं, त्यावेळी कणकवली शहरामध्ये काही जे स्थानिक कणकवलीकर नागरिक आहेत त्यांनी कणकवली शहर विकास आघाडीची स्थापना केली होती. या शहर विकास आघाडीने जवळपास 1000हून अधिक मतं त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने घेतली होती.
हे संदेश पारकर यांच्या पराभवाचं दुसरं कारण होतं. आणि तिसरं कारण म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त राहिलेले संदेश पारकर यांचं कणकवली शहराकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं होतं. अशी 3 कारणं होती जी संदेश पारकर यांच्या पराभवास कारणीभूत ठरली होती. मात्र 2018च्या त्या निवडणुकीत संदेश पारकर यांना पराभव जरी स्वीकारावा लागला तरी कणकवली शहरातील त्यांची ताकद संपली असं बिलकुल झालेलं नाही. कणकवली शहरामध्ये आजही त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. अर्थातच संदेश पारकर यांच्याविषयी जशी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेने प्रेम दिलं आहे, भलेही नारायण राणे यांना पराभव स्वीकारावा लागला तरी जनतेचे नारायण राणे यांच्यावरील प्रेम संपलेलं नाही. अगदी तशाच पद्धतीने कणकवलीकरांचं संदेश पारकर यांच्यावरती प्रेम आहे. मागील काही कालावधीमध्ये 2003 ते 2008 या कालावधीमध्ये संदेश पारकर नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर त्यांनाही नगराध्यक्ष होण्याची संधी न मिळाल्यामुळे कुठेतरी कणकवलीकरांच्या मनामध्ये संदेश पारकर यांच्याविषयी सहानुभूतीसुद्धा आहे. मुख्य म्हणजे संदेश पारकर आणि वैभव नाईक या जोडीने केवळ कणकवली शहरामध्येच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अनेक नगरपंचायतींमध्ये यश खेचून आणलेलं आहे. त्यामध्ये मालवणसारख्या नगर परिषदेचाही समावेश आहे. साहजिकच कणकवली शहरामधील संदेश पारकर यांची ताकद दुर्लक्ष करून चालणारी नाही. तरीही प्रश्न पडतो आहे की संदेश पारकर आता होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीविषयी कोणतंही भाष्य का करत नाहीत. 2018च्या त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर नेमक्या त्याच कालावधीमध्ये नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष हा भाजपमध्ये विलीन झाला. त्याच कारणास्तव संदेश पारकर यांनी भाजपची साथ सोडली व ते तेव्हाच्या अखंड शिवसेनेमध्ये दाखल झाले होते. आणि त्याच माध्यमातून सध्या ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये जिल्हा प्रमुख या पदावरती कार्यरत आहेत. वास्तविक मागील काही कालावधीमध्ये राज्यामध्ये ज्या घडामोडी घडल्या आहेत ज्याचा स्पेशली उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मोठा फटका सहन करावा लागला आहे. सोबतच काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना मोठा फटका सहन करावा लागला आहे. या सर्वाचा इम्पॅक्ट कुठेतरी कणकवली शहरावरती दिसतो आहे ही गोष्ट खरी. मात्र असं असलं तरी कणकवली शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाची ताकद दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. याची कारणं अशी आहेत. संदेश पारकर यांचं कणकवली शहरावरती वर्षानुवर्ष वर्चस्व होतंच, साहजिकच त्यांची ताकद या शहरामध्ये आहेच आहे. दुसरी गोष्ट, कुडाळ मालवणचे माजी आमदार आहेत वैभव नाईक यांची राजकीय कारकीर्द याच कणकवली शहरामधून सुरू झाली होती. कणकवली शहरामध्ये अनेक काही प्रभाग आहेत. त्या प्रभागावरती वैभव नाईक व त्यांचे बंधू सुशांत नाईक जे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत यांचं आजच नव्हे तर अनेक निवडणुकांमध्ये वर्चस्व दिसून आलेलं आहे. संदेश पारकर यांचे अनेक काही विश्वासू नगरसेवक आहेत ज्याच्यामध्ये रुपेश नार्वेकर, प्रसाद अंधारी यांचा समावेश आहे. तर हे नगरसेवक आपापल्या प्रभागांमधून कायमच चांगल्या मताधिकारी निवडून आलेले आहेत. याचाच अर्थ कणकवली शहरामध्ये संदेश पारकर यांची ताकद दुर्लक्ष करण्यासारखी नाही. आता याची दुसरी बाजू अशी आहे, कणकवली शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून कणकवली शहर विकास आघाडी स्थापन करण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहेत. आणि ही जी कणकवली शहर विकास आघाडी होणार आहे त्यामध्ये खास करून शिंदे शिवसेनेचे जे नेते आहेत राजन तेली जे माजी आमदार आहेत ते पुढाकार घेत आहेत. तर या शहर विकास आघाडीचा उमेदवार संदेश पारकर हेच असतील अशी चर्चा आता रंगत आहे. मात्र बरेच दिवस लोटले आहेत पण संदेश पारकर यांनी याविषयी अद्याप कोणतेही भाष्य केलेलं नाही आहे. वास्तविक कणकवली शहरामध्ये जोरदार चर्चा रंगलेली आहे की संदेश पारकर हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. आता पुन्हा प्रश्न आहे, संदेश पारकर नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असतील तर ते कोणत्या पक्षातून लढणार आहेत. सध्या ते उबाटा शिवसेना या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेतच, पण दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांच्याविषयी सातत्याने वेगवेगळ्या चर्चा होत असतात. संदेश पारकर हे भाजपामध्ये जाणार किंवा शिंदे शिवसेनेमध्ये जाणार अशा चर्चांना कायमच ऊत आलेला असतो. विशेष म्हणजे त्यांची अनेकदा सत्ताधारी पक्षातील नेते मंडळींशी भेट झाली आहे अशी वृत्त कायमच येत असतात. साहजिकच प्रश्न आहे की संदेश पारकर उबाटा शिवसेनेतच राहणार आहेत की अन्य कोणत्या पक्षामध्ये जाणार आहेत. नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार आहेत तर ती कोणत्या पक्षातून लढवणार आहेत. उबाटा शिवसेना पक्षाची ताकद भलेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमी झाली आहे, थोडीशी कणकवली शहरातही कमी झाली असेल, मात्र स्वतःच्या हिमतीच्या बळावरती ते उबाटा शिवसेना ह्या पक्षाच्या चिन्हावरती नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतील का असे अनेक प्रश्न कणकवलीकरांना आहेत. आणि ह्याच प्रश्नांची उत्तरे संदेश पारकर यांनी लवकरात लवकर द्यावी. कारण कणकवली हे शहर हे आणि संदेश पारकर हे अनेक वर्षाचं जे समीकरण आहे. वास्तविक या नगरपंचायत निवडणुकीमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया अगदी उद्या सोमवारी सुरू होते आहे. समोर गतवेळचा जो सत्ताधारी स्वाभिमान अर्थात आताचा भाजप पक्ष आहे त्यांनी तरी ही निवडणूक काबीज करण्यासाठी जोरदार कंबर कसली आहे. अगदी त्यांच्या पक्षाच्या वतीने जाहीर केलं नसलं तरी
त्यांचे नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार सध्या निश्चितच तयार आहेत. अशा वेळी प्रश्न पडतो, विरोधी पक्ष जे आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने उभाटा शिवसेना आहे, हा पक्ष नेमका कुठल्या दिशेने सध्या नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने वाटचाल करतो आहे, हा प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहे. कारण ह्या पक्षाचं नेतृत्व कणकवली शहरामध्ये जे संदेश पारकर करतायत, ते संदेश पारकर अद्यापही या निवडणुकीविषयी कोणतंही भाष्य करत नाहीत. साहजिकच संदेश पारकर हे निवडणूक लढवणार आहेत की नाहीत, त्यांना निवडणूक लढवायची असल्यास ते कोणत्या पक्षातून लढवणार आहेत, याविषयी त्यांनी लवकरात लवकर भूमिका जाहीर करावी, अशी इच्छा कणकवलीकर नागरिकांमधूनही व्यक्त होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसात लाईव्ह, कणकवली. कुडाळ मालवणच्या विकासासाठी कोट्यवधी निधी येत आहे. विधानसभा मंत्रालय स्तरावरून विकास निधी प्राप्त होत असताना राणे हे आडनाव असल्यामुळे अधिक सोपं होतं. यापुढे कुडाळ मालवण मतदारसंघ सर्वाधिक विकास निधीच्या माध्यमातून सर्वांगीण विकासासह राज्यात आदर्श मतदारसंघ बनवणार असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी मालवण आमडोस येथे बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात. आमडोस गावचे माजी सरपंच तथा उबाटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप सीताराम परब यांनी अनेक सहकारी व ग्रामस्थांसह शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे व शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी सर्व प्रवेशकर्ते यांचं शिवसेनेत स्वागत केलं. आमडोस माजी सरपंच दिलीप परब, आमडोस गावातील अनेक उबाटा कार्यकर्ते व ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. यात विजय नाईक, दीपलक्ष्मी परब, नारायण परब, आनंद साळगावकर, बाबी परब, दीपक नके, दीपिका नके, संजय साळगावकर, अजिंक्य परब, निवृत्ती परब, मारुती परब, रामकृष्ण परब, शैलेश कदम, प्रकाश चव्हाण, सत्यवान साळगावकर, प्रकाश दळवी, दीपक परब, विष्णू साळगावकर, समृद्धी दळवी, सुंदरी चव्हाण, सायली साळगावकर, सुहासिनी दळवी, निकिता परब, रिया इंदुलकर, युजना परब, आरती परब, हरिश्चंद्र परब, हर्षदा परब, अनिकेत करावडे, शांताराम साळगावकर, विश्वनाथ करावडे, दर्शना करावडे, गुरुनाथ परब, दत्ताराम परब, कृष्णाजी करावडे, एकनाथ नाईक, भरत बुट्टे, जनार्दन नाईक, विवेक सावंत, अमित राणे, विनायक सावंत, दयानंद पाटकर, मंगेश नाईक, पूजा कदम, प्रणाली चव्हाण, पूर्णानंद कदम, सकाराम नाईक, जयश्री नाईक, राजश्री नाईक, नवनाथ परब, सुलोचना साबाजी परब, पुंडलिक परब, दीपक परब, प्रकाश परब, संगीता करावडे, रुपाली परब, ममता नाईक, संदेश परब, विनोद परब, ओमकार परब, राजश्री परब यांसह मोठ्या संख्येने अन्य ग्रामस्थ यांनी शिवसेनेत प्रवेश केला. की आपल्यासारखी व्यक्ती आमच्या पक्षामध्ये आल्याने आमची ताकद जी आहे ती 100% वाढलेली आहे. त्यामुळे कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. सर, शिवसेनेमध्ये काम करत असताना आज आम्हाला जवळपास वर्षभरामध्ये जो अनुभव आला की आम्ही शिवसेनेमध्ये पक्ष वाढवण्याच्या अगोदर आम्ही लोकांची कामं करण्याला प्राधान्य जास्त देतो आणि त्याचा इफेक्ट असा झाला की लोक स्वतःहून आमच्याकडे वळायला लागली की त्यांची कामं होताना जेव्हा त्यांना दिसली आजूबाजूच्या परिसरामध्ये कामं कोणाची होत आहेत, तर जे शिवसेनेत जात आहेत त्यांची होत आहेत आणि म्हणून स्वतःहून जी वळायला लागले. सन्माननीय सामंत साहेबांसारखी व्यक्ती ही आम्हाला जिल्हा प्रमुख म्हणून सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. आज त्यांची पकड या सगळ्या मतदारसंघावर अशी बसलेली आहे की कोणी काही केलं ना तरी ह्या माणसाला भेटू शकत नाही, अशी परिस्थिती आज त्यांच्या मेहनतीमुळे, त्यांच्या नियोजनामुळे सगळी तरी तयार करून ठेवली. आणि माझं काम सोपं याच्यामुळे झालं की बरोबर जेव्हा मी मंत्रालयात जातो आणि राणे साहेबांच्या संस्कारामध्ये वाढल्यानंतर कामं कशी करून आणायची, मंत्रालयामध्ये पाठपुरावा कसा ठेवायचा, हे राणे आडनाव असल्यामुळे मला जास्त सोपं गेलं. आणि मी अनेक वर्ष, आपण मला लहानपणापासून बघताय, अनेक वर्ष मी गॅलरीत बसून मोठमोठ्या लोकांची भाषणं ऐकलेली आहेत. ते कसे प्रभावी भाषण करतात, ते कुठले मुद्दे मांडतात आणि ते मुद्दे आपापल्या प्रांतासाठी, आपापल्या गावासाठी, आपापल्या मतदारसंघासाठी ते कसे उपयोगी ठरतात, तेच प्रामाणिकपणाने मी तो करायचा प्रयत्न केला. आणि देवाच्या कृपेने आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज त्याचं कुठेतरी रूपांतर आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला बघायला मिळालं. हे समाधान जरी 100% नसलं तरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरोखरच बरं वाटणार आहे की आपण कुठे जे करतोय ते विकासासाठी करतोय. राजकारणाच्या ठिकाणी आपण मला खासदार असतानाही बघितलेलं आहे
तेव्हाचा निलेश राणे आपल्याला आता वाटत असेल हा कोण आहे, म्हणून मी तोच आहे. पण दृष्टिकोन याच्यासाठी बदलला, कारण का साहेब पाठलाग झाला पाहिजे तो विकासासाठी झाला पाहिजे. आपल्या या मतदारसंघामध्ये मागच्या अनेक वर्षांमध्ये आपण काय मागू शकलो नाही, या मतदारसंघामध्ये काय खेचून आणू शकलो नाही. तर माझा प्रयत्न मागच्या जो काही 8-10 महिन्यापासून जो राहिला तो माझ्या मतदारसंघासाठी, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जो न्याय देताय ना तोच माझ्या मतदारसंघासाठी द्या, त्याच्या पलीकडे मला काय नको मी मागचे 11 महिने करतोय. आणि मला खरोखर पुढचे जे काही वर्ष आहेत एक मॉडेल म्हणून आपला हा मतदारसंघ असावा. विकास निधी मागायची गरज पडता कामा नये. आज आपण जी काही यादी माझ्या हातात द्याल ती साहेब 100% आपल्यापर्यंत आणण्याचा मी तर करीनच, सामंत साहेब करतील, आमची सगळी टीम तुमच्या बरोबर आहे. तुम्ही मार्गदर्शक आहात. 100% तुमचा दिलेला शब्द, तुम्ही जो गावाला दिलेला शब्द तो पडू देणार नाही, तो पूर्णच करू एवढं तुम्हाला. कारण तेच काम आणि तीच ओळख आपल्याला ह्या मतदारसंघात ठेवायचे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी तुमच्या बरोबर प्रवेश केला त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. तुम्ही मागची 10 वर्ष आम्हाला त्रास दिला, आता पुढची 10 वर्ष कोणाला त्रास द्यायचा का वेगळं सांगितलं. म्हणून तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची गरज आमच्या पक्षामध्ये आहे. खरोखर मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि परत साहेब आपल्याला परत एकदा ग्वाही देतो की आता ज्या काही जिल्हा परिषदा निवडणुका येतील, पंचायत समित्या निवडणुका येतील, त्यामध्ये शिवसेना हा पक्ष हा कोणापेक्षाही मागे राहणार नाही. हा 1 नंबरचा पक्ष राहणार असल्यामुळे कुठलीही कामं जिल्हा परिषद लेवलचे असू दे, मंत्रालय लेवलचे असू दे, तर तुम्ही हक्काने मला सांगा ती 100% आपल्यापर्यंत आणण्याचं काम मी करीन. सरपंच मॅडम तुम्हाला काही वेगळं सांगायची काही गरज नाही, आपल्याला माहितीच आहे. पण आपण सगळ्यांनी एक चांगल्या वातावरणामध्ये इथे प्रवेश केला. आज मला या गोष्टीची खात्री आहे की 90 सालापासून ज्याचा उल्लेख सन्मान्य सामंत साहेबांनी केला की राणे साहेबांच्या साठी कधी जरी मतपेटी उघडली आंबोज मधून कधी मायनस नाही. माझी विनंती आहे निलेश राणेसाठी कधीही मतपेटी उघडेल, तुमचा हक्काच आहे. कधी हक्काने तुम्ही सांगा. निलेश राणे 100% तुमच्यासाठी काही नाही केलं असं तुम्ही कधी म्हणणार नाही. काही ना काय सगळी धडपड आहे, ही सगळी धडपड काय मिळवण्यासाठी नाहीये. तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं, ती परतफेड मला कशी करायची, हा मतदारसंघ असा बांधून दाखवायचा, एवढे पैसे या मतदारसंघात आणायचे की कोण नाव ठेवायला जागा शिल्लक ठेवायची नाही. कामं जरी आता पावसामुळे कुठेतरी स्लो चालली असेल, 6 महिने साहेब आपल्याकडे पाऊस पडला. मे महिन्याच्या 22 तारखेपासून हा पाऊस सुरू झाला, तो आता मागच्या आठवड्यापर्यंत हा पाऊस पडत होता. अनेक विकास कामं पैसे येऊन सुद्धा होते, त्यांना काम करायला मिळालं नाही कारण का पाऊस आणि पावसाचं कंडिशन होतं. पण तुम्हाला या येणाऱ्या दिवसांमध्ये जी जी काही कामं आहेत ती सगळी कामं आम्ही 100% पूर्ण करू. येणाऱ्या काही वर्षांमध्ये जी काही राहिलेली कामं आहेत ती 100% मी पूर्ण करणार. दत्ता सामंत आम्ही सगळे पूर्ण करणार. आणि म्हणून तुम्ही काळजी नसावी. जसा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला की आपण हा प्रवेश केला तो वाया गेला असं तुमच्या मनाला कधी स्पर्शही होणार नाही. आपण असाच आशीर्वाद साहेब माझ्यावर ठेवावा, आमच्या सगळ्यांवर ठेवावा. आणि फायनल स्टॉप तुमचा निलेश राणेकडे आहे. या गोष्टीची परत एकदा आपल्याला आठवण करून देतो. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या कुडाळ एमआयडीसी मधील प्रस्तावित घनकचरा प्रकल्पाला आता एमआयडीसीतील रहिवासी आणि उद्योजकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. विशेष म्हणजे नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे या प्रकल्प विरोधातील उपोषणात सहभागी झाले आहेत. स्थलांतरित करा, स्थलांतरित करा, स्थलांतरित करा, स्थलांतरित करा. हा घनकचरा प्रकल्प ज्या जागेवर उभारला जात आहे ती जागा मध्यस्थानी असल्यानं तिच्या आजूबाजूला असलेल्या महाविद्यालय आणि इतर प्रकल्पांना भविष्यात प्रदूषणाचा मोठा त्रास होण्याची शक्यता आहे, अशी भीती रहिवासी आणि उद्योजकांनी व्यक्त केली. सुरुवातीला प्रकल्पाचं भूमिपूजन झालं तेव्हा कुडाळ शहराची कचरा समस्या सुटेल अशी आशा निर्माण झाली होती. मात्र नगरपंचायतीच्या प्रकल्पाला एमआयडीसीतून कडाडून विरोध होत आहे.
या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी ग्रामस्थांनी आमदार निलेश राणे यांची भेट घेतली होती। त्यावेळी आमदार राणे यांनी ग्रामस्थांना या प्रकल्पातून कोणतीही हानी पोहोचणार नाही आणि प्रकल्पाचे स्वरूप वेगळे आहे असं आश्वासन दिलं होतं। मात्र नगरपंचायतीने आम्हाला प्रकल्पाचं कोणतेही प्रात्यक्षिक दाखवलं नाही, त्यामुळे आम्ही उपोषण करत आहोत अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे। असे प्रकल्प आणून जर आम्हाला आज भविष्यात आम्ही जे जिवंत आहोत ते नाहीसे करायचे असतील आमदारांना, तर त्या आमदारांना आम्ही याचं हे करतोय की ह्याच्यानंतर येणारी कुठचीही निवडणूक आम्ही पहिल्यांदा त्याच्यावर बहिष्कार घालू। दुसरं म्हणजे हा नगरपालिकेचा प्रकल्प आम्हाला नगरपालिकेला विचारता न करता आम्हाला MIDCच्या अधिकाऱ्यांना विचार करायचा आहे। आम्ही पाठवलेल्या प्रत्येक पत्राचं आजपर्यंत आम्हाला एकही उत्तर दिलं नाही, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतोय आणि हा प्रकल्प ह्या MIDC आलाच नाही पाहिजे अशी आमची कळकळीची विनंती आहे आणि त्याची ती आमदारांनी आणि इतर पालकमंत्र्यांनी त्याची नोंद घ्यावी अशी विनंती करतो। विशाल परब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय। त्यानंतर नारायण राणेंनी विशाल परबांवरती टीका केली। त्यांनी घेतलेली दखल ही विशाल परबांचं वजन वाढतंय याचं उदाहरण आहे असं मत उबाटा शिवसेना नेते सतीश सावंत यांनी व्यक्त केलं आहे। परब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे केलं। त्यानंतर सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे सांगतायत की कोण विशाल परब तो उभा राहू शकतो का। याचाच अर्थ असा की विशाल परबाच्या कामाची पोचपावती ही सन्माननीय खासदार राणे साहेबांना घ्यावी लागलं, हेच विशाल परबांच्या कामाचं यश आहे। निश्चितच विशाल परबाचं ज्यावरती खासदार राणे साहेबांसारखा माणूस ज्यावरती विशाल परबाच्या विरोधात वक्तव्य करतात त्यावरती विशाल परबाचं वजन वाढतंय, त्याचं ते मूर्तिमंत उदाहरण आहे। त्यांना कुठेही आपल्या दोन्ही मुलांमध्ये याच्यामध्ये त्रास होऊ नये, त्यांच्यात विसंवाद वाढू नये याच्यासाठी राणे साहेबांना युती पाहिजे। आता ते आम्ही काय सांगण्याची गरज नाही ना, तुमच्या या असलेल्या सगळ्या कृतीतून दिसत आहे त्या गोष्टी। ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। भाजप प्रदेशाध्यक्ष विशाल परब यांना वाजत गाजत पक्षात घेतात, दुसरीकडे भाजप खासदार त्यांच्यावर रोष व्यक्त करतात। हा वाद विशाल परब व राणेंमधील नसून तो रवींद्र चव्हाण व नारायण राणेंमधील आहे असा टोला माजी आमदार वैभव नाईक यांनी हाणलाय। राणे पुत्र प्रेमामुळे आंधळे झालेले आहेत। त्यांनी आपल्या दोन्ही पुत्रांना वेगवेगळ्या पक्षात पाठवलेलं आहे आणि वेगवेगळ्या पक्षातनं आज भारतीय जनता पार्टीकडे सांगते की 100% भाजप आहे, परंतु भारतीय जनता पार्टीतल्या काही कार्यकर्त्यांना नारायण राणे हे शिंदे शिवसेनेत पाठवत आहेत। खरं तर याचे पुरावे अनेकांकडे आहेत, माझ्याकडे सुद्धा आहेत की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जर उमेदवारी सांगितली भारतीय जनता पार्टीने तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये राणेंचा फोन येतो आणि तुम्ही निलेशकडे जावा। म्हणजे काय की पक्षाकडे जाण्यापेक्षा काही लोकांना तिकडे पाठवतायत आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्रीपद खासदार पदाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी वाढवायची की आपल्या पुत्रप्रेमामुळे आंधळ व्हायचं आणि दुसऱ्या पक्षात पाठवायचं, हा खरा तर विषय आहे। संपूर्ण राज्यामध्ये आज स्वबळावरचा नारा सगळ्या पक्षात लढवताना सुद्धा त्यांना पण माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची ताकद ही ताकद नाही आहे, तर ती ताकद राणेंनी आपली ताकद म्हणून दाखवलेली आहे। त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद या जिल्ह्यामध्ये नाही हे राणेंनी युतीच्या माध्यमातून आता हळूहळू सिद्ध करत आहे। आता बघितलं असेल की हा खरं तर भाजपचा अंतर्गत विषय आहे, परंतु एकीकडे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वाजत गाजत विशाल परब सारख्या एका कार्यकर्त्याला भाजपमध्ये घेत आहेत आणि दुसरीकडे विशाल परब माझ्यासमोर उभा राहू शकत नाहीत, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना हे धमकी देत आहेत। म्हणजे त्यांचं असं हे आहे की तुम्ही निलेशला मदत करण्यासाठी शिंदेकडे जावा आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने सुद्धा आधी ओळखलंय आणि म्हणूनच अनेक प्रवेश होत असताना आज त्यांना त्या प्रवेशामध्ये त्यांना विश्वास घेतला जात नाही। त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे राणेंची भाजपमध्ये ताकद कमी झाली असा मला विश्वास आहे। हा खरं तर वाद विशाल परब किंवा राणेंमध्ये नाही तर रवींद्र चव्हाण आणि राणेंमधला। रवींद्र चव्हाणांनी राणेंना विश्वास न देता जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम करतायत आणि राणेंना ते नको आहे। राणेंना एकीकडे पालकमंत्री असलेल्या नितेश राणेंना या मतदारसंघामध्ये आणि दुसरीकडे निलेश राणे असलेल्या शिंदे सेनेमध्ये कार्यकर्ते वाढवायचे आहेत आणि त्यामुळे त्यांना हा समतोल राखायचा आहे की आपल्या दोन्ही मुलांना कशी मदत होईल।
आणि त्यामुळे ते ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना मेहनत घेतली हे आधी सुद्धा झालंय, ज्या शिवसैनिकांनी अतोनात मेहनत करून त्यांना मुख्यमंत्री पदात पोहोचवलं त्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विश्वास करत आहे. खरं तर आता खासदार नारायण राणे यांनी पालकमंत्र्यांचा विश्वास घेत नाही. पालकमंत्री सांगतात की सोबत लढवा म्हणून, परंतु भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्र्यांकडे निर्णय नसतो असं सांगून ते आता युती करण्यासाठी प्रयत्न करतायत की आटोपिटा करतायत आणि त्यामुळे भाजप ह्याने किती वाढवली हा पण प्रश्न आहे. जर एखाद्या राज्यापासून केंद्रापासून सत्तेत असलेल्या पक्षाची जर एका नसलेल्या पक्षाच्या ज्या पक्षाचं चिन्ह आता काही दिवसात जाईल अशा पक्षाची युती करण्याची अवलंबना करतायत, युती करण्यासाठी दारोदार फिरतायत, नेत्यांना धमकी देत आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद नारायण राणेंनी वाढवली नाही हे यातनं सिद्ध होतं. तुम्हाला सांगितलं असतं की राणे हे आपल्या दोन्ही पुत्रांना कसं पुढे करता येईल, मग ते पक्ष विसरून एकीकडे शिंदेना अर्धा जिल्हा शिंदेच्या शिवसेनेत आणि अर्धा जिल्हा भाजपच्या शिवसेनेत. आता पक्षनिष्ठेपेक्षा पुत्रनिष्ठ झालेले आहे. एका पुत्राला एका पुत्रावर अर्ध्या जिल्ह्यामध्ये निष्ठेत राहायचं आणि दुसऱ्या पुत्रावर अर्ध्या पुत्राला निष्ठेत राहायचं आणि त्यामुळे ज्या पद्धतीने या जिल्ह्यातल्या लोकांनी राणेंच्या घराणेशाही राणेंची ही ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षापूर्वी संपवली तीच आता परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये होईल. नाही खरं तर आता प्रदेशाध्यक्षांनी राणेंना आता एक पाऊल पुढे घेतलंय त्याने की राणेंना कुठल्याही संघटना या दोन्ही जिल्ह्याच्या ज्या काही राजकीय घडामोडी असतात त्या संघटनेचे विषय असतात त्या विषयामध्ये त्यांना आता घेण्याचं बंद केलं, एक पाऊल पुढे गेलंय. येणाऱ्या काळामध्ये फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष त्यांना भाजपमधनं आज जसं विचार विनिमय करण्यामध्ये किंवा निर्णय घेण्यामध्ये त्यांना बाजूला केलंय, येणाऱ्या काळामध्ये त्यांना भाजपपासून दूर करतील आणि दूर केलं पाहिजे तरच भाजप वाढेल असा माझा त्यांना सल्ला आहे. या कालावधीत अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी स्वीकारणार आहेत. जिल्ह्यातील सावंतवाडी, वेंगुर्ला व मालवण्यातील नगर परिषद व कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होत असताना इच्छुक उमेदवारांमध्ये मात्र अजूनही गठबंधन होणार की पक्ष स्वबळावरती लढणार याबाबत गोंधळाचं वातावरण आहे. सर्वच पक्षांनी स्वबळाचा पवित्रा जरी घेतला असला तरी स्थानिक पातळीवरील चर्चांना अजूनही उधाण आलेलं दिसतंय. ती महिला प्रसूतीसाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आली खरी, पण स्त्रीरोगतज्ञ नसल्यानं तिला जिल्हा रुग्णालयात पाठवावं लागलं. मात्र जिल्हा रुग्णालय गाठत असतानाच रुग्णवाहिकेतच जोरदार प्रसूती कळा येऊ लागल्या. जिल्हा रुग्णालय अद्याप बरंच दूर होतं तरी धैर्य दाखवत रुग्णवाहिकेत असलेले 108चे डॉक्टर नागनाथ होनराव, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर आकाश कानडे, डॉक्टर श्रीनिवास पोलशेटवार यांनी रुग्णवाहिकेतच महिलेची प्रसूती केली. यावेळी अनेक अडचणी या डॉक्टरांना आल्यात. या सगळ्यांवर मात करत ही कौतुकास्पद कामगिरी या डॉक्टरांच्या हातून घडली. कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्त्रीरोगतज्ञ नसल्यामुळे तिला ओरोस जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात येत होते. त्याच्यासाठी 108 रुग्णवाहिकेमधून ती महिला जात होती. त्यावेळी 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर नागनाथ होनराव आणि कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर श्रीनिवास पोलशेटवार असे 2 डॉक्टर त्या रुग्णवाहिकेमध्ये उपस्थित होते. मात्र या प्रवासादरम्यानच त्या महिलेला प्रसूतीकाळी येऊ लागल्या. आता अशावेळी प्रश्न होता करायचं काय. जिल्हा रुग्णालय अजून बरंचसं दूर होतं. मात्र ह्या दोन्ही डॉक्टरांनी एक मोठी हिंमत दाखवली. वास्तविक त्यांच्याजवळ सोनोग्राफी किंवा कुठले रिपोर्टही उपलब्ध नव्हते. त्यामुळे जन्माला येणारे जे बाळ आहे त्याची काय परिस्थिती आहे तेही कळत नव्हतं. आणि अशा कंडिशनमध्ये सुद्धा अगदी रुग्णवाहिकेमध्येच या दोन्ही डॉक्टरांनी त्या महिलेची प्रसूती यशस्वीरित्या केली आहे आणि एक गोंडस बाळ जन्माला आलेलं आहे. याविषयीच आपण या दोन्ही डॉक्टरांशी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर नागनाथ होनराव. ही यशस्वी प्रसूती करणारे दोन्ही डॉक्टर आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की ही प्रसूती करताना तुम्हाला काय अडचणींचा सामना करावा लागला, बाळ आणि आई या दोघांची आता परिस्थिती कशी आहे. डॉक्टर नमस्कार. एक सुंदर कार्य तुमच्या हातून घडलं आहे, कौतुकास्पद कामगिरी घडली आहे. पण नेमकी ही प्रसूती करताना तुम्हाला काय अडचणींचा सामना करावा लागला. अडचणी म्हणजे आपल्या रुग्णालयात स्त्रीरोगतज्ञ नाही आहे ही बाब आहे खूप दिवसापासून. पण ती जी इमर्जन्सी होती ती रात्री आलेली आपल्याकडे पेशंट खूप दुरून आलेली आणि त्यांच्यासोबत कसलेच स्कॅन नव्हते, अल्ट्रासोनोग्राफी जे आपण करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला परिस्थिती माहिती नव्हती की बेबीची कंडिशन कशी आहे. तरी त्याच्यामुळे आणि आधीची तिचे 1-2 अबॉर्शनची हिस्ट्री होती आणि सोबत त्यांचे कोणतेही पुरुष नातेवाईक नव्हते, फक्त एक महिला नातेवाईक होती. त्यांना जास्त समजत नव्हतं, त्यांची परिस्थिती पण बिकट वाटत होती आणि त्यांना प्रायव्हेटला वगैरे नेणं अफोर्डेबल नव्हतं.
आणि ओरसला जाईपर्यंत बराच वेळ होता, म्हणजे तितक्या दूर जाईल का नाही आम्हाला खंत होती. आणि त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आम्ही सोबत जाऊ, काही झालं तर त्यांच्या भल्यासाठी म्हणून आम्ही सोबत होतो की वाटेत काही घडलं तर आपण तिथे राहू, त्यांचं नुकसान होऊ नये, काहीतरी ॲक्शन घेता येईल. तर तसंच झालं. वाटेमध्येच एक थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्यांची डिलिव्हरी त्यांना कळा असह्य झाल्या आणि त्यात त्यांची मग आम्ही डिलिव्हरी केली. त्यात असं होतं की बाळाच्या गळ्याभोवती नाळेचे वेटोळे होते 2 आणि बाळ थोडं लगेच्या लगेच क्राय करतं, जे नॉर्मल असतं ते नव्हतं. लगे क्राय केलं नाही बाळाने, वेळ लागला थोडासा त्याला. जे रिसिस्टेशन प्रोसिजर असतं ते केलं थोडंसं त्याला. त्याच्यानंतर स्थिती सुधारली आणि तोपर्यंत आम्ही जिल्हा रुग्णालय गाठलं होतं आणि तिथे आम्ही हँडओव्हर केलं त्यांना. रुग्णवाहिकेच्या सेवेविषयी अनेकदा प्रश्नचिन्हे उपस्थित केली जात असतात, मात्र काल घडलेली कामगिरी आहे ही नक्कीच कौतुकास्पद आहे आणि याचविषयी आपल्याशी आता बोलत आहेत 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर. मला सांगा, काल जी घटना घडली आहे, एक चांगलं कार्य घडलं आहे. 108 रुग्णवाहिका काल नक्कीच सतर्क होती. नेमकं कसं वाटलं हे सगळं करताना? 1:50 कॉल आला 108चा आम्हाला. त्यानंतर आम्ही लगेच तातडीने 10 मिनिटांमध्ये हॉस्पिटलमध्ये गेलो. पेशंट बघितला, थोडीशी कंडिशन क्रिटिकल वाटली, त्यामुळे आम्ही लगेच 108मध्ये रुग्णाला दाखल केलं आणि उपजिल्हा रुग्णालय इथून सिव्हिल हॉस्पिटल ओरसला जाण्यासाठी निघलो. वाटेमध्येच महिलेला कळा सुरू झाल्यामुळे आम्हाला असं समजलं की डिलिव्हरी होऊ शकते इथे. मग 2:16 डिलिव्हरी झाली. वास्तविक उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर आणि 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर या दोघांनी जी कामगिरी केलेली आहे ती नक्कीच कौतुकास्पद आहे, लक्षणीय आहे. त्यांना रुग्णवाहिका चालक केतन पारकर यांचं सहकार्य लाभलं, तेही लाख मोलाचं आहे. पण दुसरी एक बाबही अशी आहे की कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळेच चालवलं जात होतं. साहजिकच कणकवली रुग्णालयामध्ये अनेक रिक्त पदं आहेत, स्पेशली डॉक्टरांची काही कमतरता आहे. ही रिक्त पदंही वेळेवरती भरली जावीत, अन्यथा असे प्रकार सातत्याने होत राहतील. साहजिकच ही रिक्त पदं भरण्याबाबतही शासनाने गांभीर्याने विचार करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मालवणमध्ये खळबळजनक घटना, चोरीच्या उद्देशाने घरात घुसून वृद्धेचा खून. चक्क रुग्णवाहिकेतच यशस्वी प्रसूती, कणकवली उपजिल्हा रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ नाही. आणि कुडाळ MIDC घनकचरा प्रकल्पाला तीव्र विरोध. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.